तर मैदानाच्या आतमध्ये होऊया. पुन्हा एकदा तमाम क्रिकेट रसिकांचं हार्दिक असं स्वागत. या स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही तुमचं स्वागत करतो. आपण पाहतोय गणेश लीला स्पोर्ट्स क्लब आयोजित कैलासवासी रवी पिल्ले चषक 2018 ही स्पर्धा पाहायला मिळते आणि निश्चितच हे चौथं पर्व आहे. एक देखणं दैदिप्यमान आयोजन पाहायला मिळतंय. उद्याच्या दिवसामध्ये भल्या संघांचा शिरकाव देखील पाहायला मिळेल या स्पर्धेच्या दरम्यान. तर पुन्हा एकदा विनंती करेन ते मात्र स्वमित परळ या संघाच्या संघनायकाला पहिला चेंडू पडला ज्या मात्र गोलंदाजी मागवरती येईल. पहिला चेंडू टाकेल तुम्हाला पॅनलाइज आम्ही करू. कारण एकच, तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. रितेश आणि अभिषेक प्रभू ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. प्रथम फलंदाजीसाठी दाखल झाली आहे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज येतोय. चेतन वायदंडे गोलंदाजी मार्कवरती दाखल होताना पाहायला मिळतोय. सामन्याला सुरुवात होईल. दुपारचं सत्र या ठिकाणी निश्चितच सूर्य अस्ताच्या दिशेने वाटचाल करतोय आणि ही स्पर्धा ही आपण या अस्ताकडे वाटचाल देखील करतोय. खऱ्या अर्थानं अजूनही 2 सामने खेळणे शेष आहेत. मैदानाच्या आतमध्ये होईल. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. गोलंदाजी मार्कमध्ये चेतन सज्ज होताना पाहायला मिळतोय. पहिला चेंडू पडेल राईट बॉल विकेट. टप्प्याचा चेंडू जरूर होता. पडल्यानंतर उसळी घेतोय. पंच आमच्याकडे वळत आहेत. गोलंदाजाला दंडित केलं जातंय. उद्या यशीच्या खूपच बाहेर टाकला गेलेला हा चेंडू अवंत स्वरूपाचा येतोय. काका चला लवकरात लवकर. तर मैदानामध्ये होऊया. पुन्हा एकदा एक धाव येते आणि वाईटच्या सुरुवातीमधून देखील धाव पाहायला मिळते. यावेळेचा चेंडू लटकट केलं. बॅकफुट वरती आले. गुंडप्पा विश्वनाथ स्टाईल रणजी स्टाईल खेळून काढलेला हा फटका. कुमार श्री रणजीत सिंग जडेजा यांची आठवण करून देणारा हा फटका पाहायला मिळतोय. आणि त्यांची फटकेबाजी देखील आम्ही पाहिली होती. कुमार सिंग रणजीत सिंग जडेजा मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी जरूर सांगेन, भारताचा पहिला खेळाडू होता जो मात्र ऑस्ट्रेलिया संघामधून खेळताना पाहायला मिळाला होता. यावेळेचा चेंडू आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न. चेंडू मात्र निर्धाव स्वरूपाचा येतोय. अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते आणि ज्याने मात्र निश्चितच 1896 साली आम्ही पाहिलं कुमार सिंग रणजीत सिंग जडेजा मात्र ऑस्ट्रेलिया या संघामधून खेळत इंग्लंड या संघामधून ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध खेळताना पाहायला मिळाले होते आणि त्यांचं नाव यावेळी चेंडू मात्र ऑन साईडला खेळून काढला जातोय. कुमार श्री रणजीत सिंग जडेजा हे मात्र इंग्लंडमध्ये असणाऱ्या इंग्लिश खेळाडूंना घेता येत नव्हतं म्हणून ते त्यांना रणजी म्हणायचे. आता तुमच्या कानावरती आला असेल की रणजी कोण, तर जे रणजीच्या स्पर्धा होतात त्यांचं नाव कुमार श्री रणजीत सिंग जडेजा. मैदानाच्या आतमध्ये होऊया. एक धाव येते. धावसंख्या 3 धावा धावफलकावरती लागायला जातात. 3 धावा धावफलकावरती आहेत. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळेल. उंच पुरासा गोलंदाज चेतन एक उंच पुरासा गोलंदाज पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 7 फूट 2 इंचाची हाईट मोहम्मद इरफानची जरूर आहे, परंतु त्या पद्धतीची गोलंदाजी करणारा हा गोलंदाज पाहायला मिळतो. ईशांत शर्माला कोण विसरेल. ईशांत शर्मा देखील 6 फूट 3 इंचाची हाईट असणारा तो खेळाडू पाहायला मिळतो आणि खऱ्या अर्थानं जर का तुम्ही विचार केला तर ईशांत शर्मा मात्र इंग्लंडमध्ये सरेसाठी देखील खेळतो. 5 फलंदाजांना बाद केलं परंतु धावे केलाय. ही गोष्ट तुमच्यापर्यंत देखील पोहोचवणं गरजेचं असेल असं मी समजतो. खऱ्या अर्थानं क्रिकेटवरती लक्ष देणं हे तितकंच मी म्हणेन की तुम्हाला शिक्षणाची साथ सध्याच्या वेळेला असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सातत्याने आता मात्र 11ची एक्झाम संपल्यात आणि 12thला सुरुवात झाली आहे. यावेळेचा चेंडू आखू टप्प्याचा आहे.
टिकल्या झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. पंचांचा इशारा एकेरी धावेचा येतोय आणि एकेरी धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली जाते. बॅक टू द क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये वळूया. टेनिस क्रिकेटच्या या 4थ्या पर्वामधील खेळला जाणारा हा सामना पाहायला मिळतोय. सामना क्रमांक मैदानाच्या आतमध्ये आहे 5व्या. मैदानामध्ये आपण पाहिलं गेलं तर गणेश लीला स्पोर्ट्स क्लब यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेली कैलासवासी रवी पिल्ले चषक 2018 ही स्पर्धा एक दैदिप्यमान एक देखणं आयोजन असणारी स्पर्धा पाहायला मिळते. मैदानामध्ये आपण पाहिलं गेलं तर एक शांत वातावरणामध्ये खेळलं जाणार आहे क्रिकेट. उद्याच्या दिवशी मात्र गजबजेल. कारणच असं आहे की उद्याच्या दिवशी यावेळेचा चेंडू ऑन साईडला घेण्याचा प्रयत्न केला जातोय. पंच आमच्याकडे वळतात. बाईकच्या स्वरूपामधून येणारी धाव धावसंख्या धावफलकावरती लगावली जाते. 5 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या जातात. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर उद्याच्या दिवसामध्ये विचार केला गेला तर उमर 11 अंगेरिया विक्रोलिया त्याच पद्धतीने पाहिलं गेलं तर ब्रह्माबाईज आहे. त्याच पद्धतीने सँडी एसपी संघ खेळतोय. त्यामुळे मात्र बॅटचा फेस ओपन केला. सुरेख फटका केला जातो. कार्पेटच्या साह्याने क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल. काय घडलं जातं मैदानाच्या आतमध्ये एकेरी धावती समाधान मानावं लागतं आणि एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली जाते. 6 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या गेल्या. एंड ऑफ दी फर्स्ट ओव्हर. पहिल्या षटकाचा खेळ संपुष्टात आला. 6 धावा धावफलकावरती आहेत. बोला मेसेज. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातो. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतो. डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग मधून फेकी केली जाते. ते 2 मात्र घेतल्या जातात. या ठिकाणी एकेरी धाव आणि एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाते. 27 धावा धावफलकावरती आहेत. 7 धावा धावफलकावरती आहेत. माफ करा 7 धावा धावफलकावरती लगावल्या जातात. यावेळेचा हा चेंडू अप्पर कट केला जातं. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेअर झोन मध्ये आणि 2 धावांच्या मदतीने धावसंख्या मात्र आकार घेते आणि धावसंख्या 9 धावा स्कोर कार्डवरती आतापर्यंत लगावल्या जात आहेत. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर 9 धावा धावफलकावरती आहेत. या पद्धतीने पटकेबाजी मैदानामध्ये होते. ह्या ज्या धावा येत आहेत त्या धावांवरती कुठे ना कुठे रोख लागावी लागेल. म्हणून सज्ज या मात्र बॉटम हँडचा वापर करण्याचा प्रयत्न केला जातो. पंचांकडे दाद मागितले जाते. ठिकाणी पाहिले गेले तर चेंडू मात्र येतोय. तो मात्र निर्धाव स्वरूपाचा दाद मागितली गेली होती. आंतरराष्ट्रीय क्रिकेट नियम क्रमांक 27 सांगतो जदूवर तुम्ही पंचांकडे दाद मागत नाही तदवर खेळाडूला बाद देखील दिले जात नाही आणि तेच मैदानामध्ये पाळले जाते. पंचांच्या माध्यमातून दोन्ही बंधू आणि बॅटने खेळण्याचा प्रयत्न. चेंडू पडल्यानंतर उशीर घेतोय. शोधाचा वेध घेणारा हा चेंडू पंच आमच्याकडे वळतात. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाईल. दहा धावा धावफलकावरती आहे. मॅजिकल फिगर्स 10 रन स्कोर कार्डवरती लगावले गेले. दुसरे षटक रवी गोलंदाजी मार्क वरती सज्ज होईल. लोअर फुलटॉस चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातो. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे परंतु मिळणार 9 चेंडू आणि त्यावरती मिळालेल्या या धावा तुम्हाला पाहायला मिळतील. दुहेरी धावेचा फटका 9+2 अशा येणाऱ्या 3 धावा. 3 धावेच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाते. लगावल्या जातात. 13 धावा धावफलकावरती आहेत. बीमरचा 9. अर्थातच तुम्हाला वॉर्निंग देखील असेल. अशा पद्धतीचा चेंडू तुम्ही पुन्हा हाताळू शकत नाही आणि फ्री हिट देखील असणार आहे या चेंजवरती.
ब्रेटली गोलंदाज होता. सचिन तेंडुलकरने पहिला फ्री हिट केला होता. यावेळेचा चेंडू डान्सिंग डाऊन विकेट, सुरेख फटका. 2 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जातात आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाते. 15 धावा स्कोर कार्डवरती लागवल्या जातात. यावेळेचा चेंडू लोअर फुलटॉस ऑन साईडला सुरेख फटका केला जातोय. डीप बॅकवर्ड क्लिअर लेगला. पंचांचा इशारा. 1.5 धावेचा फटका येतोय आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाते. तब्बल 17 धावा धावफलकावरती आहेत. सतरा धावा स्कोर कार्डवरती आहेत. 17 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात. गोलंदाजी मागवरती गोलंदाज सज्ज होईल. यावेळेचा हा चेंडू ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. चेंडू उसळी घेतली आणि विकल्या झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो. एकेरी धावाच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाईल. लगावल्या जातात. 18 धावा धावफलकावरती आहेत. सतरा धावा धावफलकावरती आहेत आणि येणारा हा एकेरी धावाचा फटका. 18 रन स्कोर कार्डवरती आतापर्यंत लगावल्या जातात. गोलंदाजी मार्कवरती आलेला चेतन पुनश्च आपल्या गोलंदाजी मार्कवरती दाखल होतोय. यावेळेचा चेंडू मोठा फटका केला जातो. ऑन साईडला डीप मिड विकेट क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. पाहिलं गेलं तर या ठिकाणी येतात दुहेरी धावेचा हा फटका. पंच आमच्याकडे राहतात, दर्शवलं जातं. दुहेरी धावेचा फटका येतो. 2 धावेच्या मदतीने 20 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या जातात. 20 रन स्कोर कार्डवरती आतापर्यंत लगावले गेलेत. 20 धावा धावफलकावरती आहेत. एक चांगली खेळ पहिल्या षटकामध्ये आल्या होत्या. 6 धावा दुसऱ्या षटकामध्ये पाहिलं गेलं तर धावसंख्या धावून पोहोचली 17 वरती. यावेळेचा चेंडू शॉर्ट ऑन पुल डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग. पुन्हा एकदा चेंडू डिप्ल्या झोन मध्ये. धावसंख्या दुहेरी धावेने वधारली आहे. 22 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या गेल्यात. 22 धावा स्कोर कार्डवरती आहेत. गोलंदाज होईल. यावेळेचा चेंडू समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न. चेंडू मात्र ट्रॅव्हल झाला ऑन साईडला. खोल टप्प्याचा चेंडू होता आणि ऑन साईडला चेंडू ट्रॅव्हल होतोय डीप विकेट क्षेत्रामध्ये. पुन्हा तो दुहेरी धावेचा फटका आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या 24 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या गेल्यात. 24 रन स्कोर कार्डवरती पाहायला मिळतात. एक चांगली खेळ, चांगली फटकेबाजी मैदानामध्ये अभिषेक आणि रितेशच्या माध्यमातून पाहायला मिळते. अभिषेक प्रभू ज्या पद्धतीने फटकेबाजी करतो खऱ्या अर्थानं तुम्ही पाहिलं गेलं एक डावखुरा फलंदाज आहे आणि ज्या पद्धतीने त्याने मात्र क्रिकेट विश्वामध्ये आपली छाप सोडली आहे आपल्या खेळीने निश्चितच आम्ही पाहिलं होतं. राणीबागचे मैदान आणि 64 धावांचा पाठलाग करत असताना हा संघ एकाच धावेने परास्त झाला. हवेचा चेंडू पडल्यानंतर उशी घेतोय. पंचांचा इशारा येतोय. लेग बाईटच्या स्वरूपामधून मिळणारी एकेरी धावसंख्या देखील पुढे सरसवली जाते. 25 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या गेल्यात आणि त्या स्पर्धेमध्ये एक चांगलं क्रिकेट या खेळाडूने देखील खेळलं होतं. तो अभिषेक प्रभू मैदानामध्ये आहे. मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. चेतन यावेळेचा चेंडू मिस टाइम स्ट्रोक होतोय. हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक चेंडू खाली. झेल मात्र या ठिकाणी गमनीला दान दिला जातोय. तिसारा परेराने कोलकाताच्या इडन गार्डनच्या मैदानावरती अवघ्या 4 धावावरती रोहित शर्माचा झेल सोडला. त्याने भूतोना भविष्यात इतका मोठा इतिहास रचला. 264 धावांची खेळ देखील केली होती. या ठिकाणी झेल सुटलाय आणि येणारी एकेरी धावसंख्या धावफलकावरती जीवदान प्राप्त झालंय ते मात्र अभिषेक प्रभूसाठी आणि धावसंख्या 26 धावा या ठिकाणी लगावल्या जातात. 3 षटकांचा खेळ संपुष्टात आला.
3 षटकांच्या समाप्तीनंतर 26 धावा धावफलकावरती आहेत आणि करंट रन रेटचा जर विचार केला गेला तर 8.66च्या सरासरीने धावा गोळा केल्या जातात. यावेळेचा चेंडू ऑन साइडला मोठा फटका केला जातो. चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक चेंडू खाली बिल्डर के मस्तक पे दस्तक देती गेंद सीमा रेखा के बाहर छेड़ने के लिए. पहिला खेळाडू ठरला होता संकेत, त्याच्या बॅट मधून षटकार आला. दुसरा खेळाडू ठरला होता हर्षद, त्याच्या बॅट मधून षटकार आला आणि आता मात्र अभिजित प्रभूच्या बॅट मधून षटकार येतो. धावसंख्या 32 धावा धावफलकावरती आहे. त्या मात्र चेंडू हवेमध्ये डिक्लेअर झूम गाठली जाते आणि या षटकाची सुरुवात जर का षटकाराने करण्यात आली आहे तर हे एक षटक एक लांब लचक षटक पाहायला मिळेल का? या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा कुठून काढल्या जातील का? निश्चितच अभिषेक प्रभू मैदानामध्ये आहे. यावेळेचा चेंडू पंचांकडे दात बोट आकाशाकडे अगदी यशांच्या मधोमध सापडला खेळाडू आणि या ठिकाणी लेग स्वरूपाच्या मदतीने तुमच्या हाताला परततोय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय दिनेश देवरुखकर. शिवराय टोळाडो आणि ज्या पद्धतीने याने क्रिकेट खेळलंय विक्रमेश विक्रमी या संघाच्या दरम्यान देखील टेनिस बॉल क्रिकेट सातत्याने खेळताना ज्या खेळाडूला आम्ही पाहिलंय असा खेळाडू मैदानामध्ये दाखल झालाय. यावेळेचा चेंडू ऑन साइडला जसं फ्लिक ऑफ द रिस्ट सुरेख फटका केला गेला. एक धाव भरली येते आणि एकेर धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाईल. लगेला जातात 34 धावा स्कोर कार्डवरती आहेत. 34 रन स्कोर कार्डवरती आतापर्यंत लगावले गेलेत. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न कुठल्याही स्पॉटवरती चेंडू पडला होता आणि त्या ठिकाणाहून लेंथला पिक करण्याचा प्रयत्न फलंदाजाने केला. पॅचच्या पट्ट्यामध्ये चेंडू काही येत नाही आणि त्याचंच कारण चेंडू मात्र या ठिकाणी पाहिला गेला तो निर्धाव स्वरूपाचा येतोय. डाव्या यष्टीवरती टाकला गेला हा चेंडू पंचाकडे दात मागितली जाते. एक धाव जरूर येईल आणि एकेर धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाते. धावसंख्या धावफलकावरती लगावल्या जातात. तब्बल 35 धावा धावफलकावरती आहेत. तर विचार केला गेला तर षटक क्रमांक या ठिकाणी संपुष्टात येतोय. 4 षटकांचा खेळ या ठिकाणी संपुष्टात आला आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावसंख्या आहे ती मात्र 35. 8.75 च्या सरासरीने या ठिकाणी धावा देखील गाठल्या जातात. तर गोलंदाजी मागपूर्वी हरीश सज्ज होताना पाहायला मिळतो. राईट मर्द विकेट सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होईल. उजव्या एसीच्या बाहेर टाकला गेलेला हा चेंडू बॅकफुटवर घेऊन सुरेख फटका केला जातो. एक धाव जरूर मिळते आणि एक धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाईल. लगावला जात आहे. 36 धावा स्कोर कार्डवरती आहेत.
उद्याच्या दिवसामध्ये आवर्जून तुम्ही या ठिकाणी उपस्थिती आपली दर्शवा. पहिला सामना तुम्ही पाहणार आहात उमरले नंदेरी विरुद्ध विक्रोलियन्स विक्रोली या दोन संघांदरम्यानची लढत. यावेळेचा चेंडू ऑन साईडला असून एक फटका केला जातोय. चेंडू मैदानाच्या आतमध्ये असेल आणि त्याचंच कारण तुम्हाला या ठिकाणाहून धावा पळून देखील पूर्ण कराव्या लागतील. तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होत आहे. यावेळेचा चेंडू उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर निघणारा पाहायला मिळाला. तर उद्याच्या दिवसामध्ये विक्रोलियन्स विक्रोली उमरले अंधेरी त्या पद्धतीने गायत्री 11 ब्रह्मा बॉईज त्या पद्धतीने आपण पाहणार दहिसर बॉईज उमेश 11 सँडी एसपी आणि ओम साई यासारखे संघ खेळतील. या मात्र काय केलं जातं मैदानाच्या आतमध्ये एक धाव सहजरित्या पूर्ण केली जाते. एकेर धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसरी जाऊन लागवल्या जातात. 38 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका डीप मिडविकेट क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक चेंडूचा पाठलाग करेल तोवर मात्र काय घडलं जाते दुसऱ्या धावेचा प्रयत्न परंतु पंच या ठिकाणी दर्शवतात येतात 3 धावा या ठिकाणी मिळणार फलंदाजी करणारा छोटासा या संघाला आणि निश्चितच येणारा 3 धावा या प्रथमच आजच्या दिवसामध्ये सरपरेजी आपण पाहतो. प्रथमच 3 धावा या ठिकाणी येताना पाहायला मिळतात आणि 3 धावाच्या मदतीने धावसंख्येला घेतली जाते. 41 धावा स्कोर कार्ड वरती आहेत. 41 रन स्कोर कार्ड वरती लागवले गेलेत. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होत आहे. राईट वर विकेट. यावेळेचा चेंडू उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर निघणारा चेंडू पाहायला मिळतोय. एंड ऑफ द 5th ओव्हर 5 षटकांचा खेळ संपुष्टात आला. 41 धावा स्कोर कार्ड वरती लागवल्या गेल्यात. वेळ मैदानाच्या आतमध्ये सामन्याला सुरुवात होईल. सनी गोलंदाजी मार्कवरती दाखल झाला. शेवटचं षटक ऑन साईडला सुरेख फटका केला जातोय. रितेश तावड्याच्या बॅट मधून फेकी केली जाईल तर मात्र दुहेरी धावा देखील सहजरित्या पळून पूर्ण केल्या जात आहेत आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाईल लागवल्या जात आहेत. 43 धावा धावफलकावरती आहेत. 43 रन स्कोर कार्ड वरती लागवल्या गेल्या. 43 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेचा चेंडू खुल्या टप्प्याचा पाहायला मिळतोय. यष्टीरक्षकाकडून झालेली चुकी आणि येणारी एकेर धावच्या मदतीने धावसंख्या लागवल्या जात आहेत. 44 धावा स्कोर कार्ड वरती लागवल्या गेल्यात. 44 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. यावेळेचा चेंडू खुल्या टप्प्याचा पाहायला मिळतोय. हाही चेंडू मात्र डिक्लेअर झोन गाठतोय आणि एक धाव जरुरी येतो. एकेर धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाईल. 45 धावा धावफलकावरती लागवल्या जात आहेत. यावेळेचा चेंडू ऑन साईडला चेंडू होळीमध्ये काय राहिला. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतोय. एकच धाव स्वतः गोलंदाज त्या ठिकाणी पोहोचला होता आणि त्याचंच कारण एकेर धावेमध्ये परावर्तित केलं गेलं. या एकेर धावेच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाते लागवल्या जात आहेत. 46 धावा धावफलकावरती आहेत. या मात्र मीन्स टाइम शो चेंडू हवेमध्ये डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एकेर धावच्या मदतीने धावसंख्या 47 धावा धावफलकावरती लागवल्या गेल्या. शेवटचा आणि अंतिम षटक मैदानामध्ये मार्गस्थ आहे. चालू असलेला सामना एका बाजूला आपण पाहत आहोत तर निश्चितच अश्वमित पर विरुद्ध छोटा साई पर
दोन संघांदरम्यानची लढत नाणेफेकीचा कल या ठिकाणी विजयी झाला होता छोटासाई हा संघ आणि प्रथम फलंदाजी स्वीकारली होती. तर विचार केला गेला तर धावसंख्या 47 धावा धावफलकावरती आहेत. 47 रन स्कोर कार्डवरती लगावले गेलेत. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू फार वेगाने चेंडू ट्रॅव्हल झाला. डिक्लेअर झोन मध्ये एक धाव जोडली येते आणि धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाईल. लगावल्या जातात 48 धावा धावफलकावरती आहेत. 49 धावसंख्येचा पाठलाग या ठिकाणी तुम्हाला करायचं. पुन्हा एकदा तमाम क्रिकेट रेसिडेंटचं हार्दिक स्वागत. आपण पाहतो एक भव्य आयोजन असणारी गणेश विला स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून येणारी ही स्पर्धा कैलासवासी रवी पिल्ले चषक 2018 देखणं आयोजन. चौथं पर्व 49 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. 49 धावसंख्येचा पाठलाग या ठिकाणी करायचा आहे आणि याच्यात पाहिलं गेलं तर 8.16 ची सरासरी तुम्हाला या ठिकाणी गाठावी लागेल. 8.16च्या सरासरीने धावा तुम्हाला बनवाव्या लागतील या सामन्यामध्ये जर का तुम्हाला विजय प्रस्थापित करायचा आहे. हाय स्कोरिंग सामना असेल आणि
हाय स्कोरिंग सामने सातत्याने जर का आपण पाहिले गेले तर चुरशीचे होताना पाहायला मिळतात. आणि खऱ्या अर्थानं विचार केला गेला तर 434 धावांचा पाठलाग 2007 साली जोहान्सबर्गच्या मैदानावरती आम्ही पाहिलं होतं. साऊथ आफ्रिका संघाने सहजरित्या चेस देखील केला होता आणि त्याचं कारण देखील तसंच आहे की हाय स्कोरिंग सामने आम्ही पाहिले गेले तर त्या पद्धतीचे आणि त्या तोला मुलाच्या ताकदीचे होताना पाहायला मिळतात. तर कोणाला ना कोणाला तरी या ठिकाणी हर्षल गिब्स बनावं लागेल, कोणाला तरी स्मिथ सारखी खेळ या ठिकाणी करावे लागेल. आणि कोण ठरेल त्यामधील खेळाडू, मार्क बाउचर सारखा फिनिशर ठरेल का हे देखील पाहणं तितकं गरजेचं असेल. 49 धावसंख्येचा पाठलाग करायचा या मैदानावरती आतापर्यंत धावसंख्येचा पाठलाग इतक्या सहजरित्या झालेला देखील नाही आहे आणि एकही सामना सरपरेसर चेसिंग करणारा संघ विजय देखील झालेला नाहीये. तर मैदानामध्ये वळूया. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. आजच्या दिवसामधील 2 सामने अजूनही शेष आहेत. अजूनही 2 सामन्यांचा खेळ होणं शेष आहे. चला घाई करा आम्ही विनंती करतोय कारण की 4:15 झाले आहेत. अजूनही 2 सामने आम्हाला खेळवणं बाकी आहे. तर सागर गुलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय. सागर तावडे गुलंदाजी मार्कवरती दाखल झालाय. आमच्या सोबत आजच्या दिवसामध्ये आमचे ऑफिशियल्स एका बाजूला तुम्ही पाहता रवी चेंगवणकर, एका बाजूला महेश चेंगवणकर, एका बाजूला अनिल जावेगावकर सर आणि निश्चित त्याचा विचार केला गेला तर आमच्या सोबत जोडले गेले तर सरफरे आमचे लाईव्ह पार्टनर निश्चितच आमच्या सोबत आहेत. टेनिस क्रिकेट लाईव्ह केली जाते आणि निश्चितच या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण पाहतो शाहिद बाई आहेत, संदीपबाई आहेत आणि आमच्या सोबत आहेत. गोलंदाज सज्ज सागर याचा चेंडू ऑन निश्चितच पाहिलं गेलं बॅकफूट वरती आले ऑन द टो चेंडूला खेळून काढला. पॉइंट क्षेत्रामध्ये एक धाव जरुरी येते आणि येणारी एक धावसंख्या धावफलकावरती 1 धाव धावफलकावरती लगावली गेली आहे. 1 धाव धावफलकावरती आहे. एक सुरेख फटका खेळला जातो ऑन द टो फलंदाज आला आणि त्यानंतर बॅकफूट वरती आल्यानंतर खेळून काढलेला फटका एकर धावेच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती लगावली जाते. 1 धाव संघाचं खातं देखील खोललं जाते. 49 धावसंख्येचा पाठलाग गोलंदाज सज्ज. कोलडापाचा हा चेंडू कार्पेटच्या साह्याने खेळून काढलेला फटका क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येतोय. 1 धाव सहजरित्या पुढे केली जाते. काय केलं जातं मैदानाच्या आतमध्ये खेळाडू काहीही चुकी नसताना आत्महत्या क्रिकेटच्या पटलावरची खेळाडू रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद. दोन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. शुभम यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातोय. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू येतोय आणि 2 धावांच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती लगावली जाते. तब्बल 4 धावा धावफलकावरती आहेत आणि शुभम तांबे मैदानाच्या आतमध्ये आहे. त्याच्या साथीला मैदानाच्या आतमध्ये आपण हरीश याला पाहतोय. एक पार्टनरशिप या ठिकाणी बिल्डअप करावी लागेल. एक मोठी धावसंख्येचा पाठलाग करत असताना टप्प्याटप्प्याने धावा मात्र गोळा कराव्या लागतील. गोलंदाज सज्ज होतो पुन्हा एकदा. धावा मात्र चेंडू पडल्यानंतर उशीर घेतोय. पंच आमच्याकडे वळतील यात काही शंका नाहीये. वाईट प्लस
1 अशा 2 धावा येतात. गोलंदाजाला या ठिकाणी ताकीद देण्यात आली आहे. अशा पद्धतीचा चेंडू तू पुनश्च हाताळू शकणार नाहीस आणि येणारी अतिरिक्त उसळी घेणारा हा चेंडू पाहायला मिळाला. पण बाउन्स दिला जातो आणि धावसंख्या 6 धावा फलकावरती आहेत. 49 धावसंख्येचा लक्ष्याचा पाठलाग देखील करायचा. प्रथम फलंदाजी करत असताना छोटासा या संघाने बनवल्या होत्या 48 धावा. यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा उजव्या यष्टीच्या बाहेर निघतोय. खूपच बाहेरचा हा चेंडू पाहायला मिळाला आणि अवंत स्वरूपाच्या मदतीने येणारी एकेरी धावसंख्या फलकावरती लगावली जाते. तब्बल 7 धावा फलकावरती आहेत. बोलून सज्ज होते. यावेळेचा चेंडू खुल्या टप्प्याचा पाहायला मिळतो. पंच आमच्याकडे होत आहे. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू येतोय. 1 धाव येते आणि एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसवली जाते. 8 धावा फलकावरती लगावला जातो. सातत्याने जरी सुद्धा लाईव्ह प्रेक्षेपण आला असेल, मोठमोठ्या स्पर्धा आल्या असतील, परंतु जे असे दृश्य ते आजवर क्रिकेटमधून बंद झालेले नाही आहेत. यावेळेचा चेंडू काय गेला जातं मैदानाच्या आतमध्ये. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव स्वरूपाचा येतो. यष्टीरक्षकाने हेरलं होतं चेंडू वाईट आहे. गोलंदाजाने हेरलं होतं चेंडू वाईट आहे आणि तदनंतर देखील दिनेश देवरुखकर त्या ठिकाणी पोहोचला. हे देखील आम्ही पाहिलं. गोलंदाज सज्ज होतोय. यावेळी मात्र काय घडलं जातंय. पंचांकडे दात मागितले जाते. उजव्या यष्टीच्या बाहेर पेसिंग केला जातोय चेंडू आणि फ्रंट लेग जर का तुम्ही पाहिलं गेलं सफल झाला होता तो खेळाडू आणि त्याचंच कारण या ठिकाणी पंचांनी नाकारलं. षटक मात्र संपुष्टात येतोय. या ठिकाणी पहिल्या षटकाच्या अंती या ठिकाणी धावसंख्या फलकावरती लगावली गेली. 8 धावा फलकावरती लगावल्या गेल्यात. चेंडू आणि 41 धावसंख्येची गरज. 30 चेंडू 41 धावा. काय घेणार. 8.20च्या सरासरीने या धावसंख्येचा पाठलाग देखील करायचा आहे. योगेश गोलंदाजी मार्कवरती येताना पाहायला मिळतो. योगेश सज्ज. चेंडू पडल्यानंतर वळण देखील घेतोय. यष्टीरक्षकाचा वेध घेतोय. अप्रतिम गोलंदाजी. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते आणि चेंडू डाव्या यष्टीच्या बाहेर पिचिंग केल्यानंतर उजव्या यष्टीच्या बाहेर निघतो. त्यावेळी मात्र एखादा फलंदाजाला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते त्याला खेळण्यासाठी आणि बॅकफूटवरती जर का तुम्ही असाल तर त्यावरची चेंडूवरची नजर जर का तुमची हटली तर चेंडू यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाणार. पुन्हा एकदा बॅकफूटवर घेऊन खेळण्याचा प्रयत्न देखील झाला. उजव्या यष्टीच्या बाहेर निघणारा हा चेंडू लेगकटच्या सुरुवातीमधून खेळला जातोय. 1 धाव जरूर येते आणि एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाते. 9 धावा स्कोर कार्ड वरती लगावल्या जात आहेत. 9 रन स्कोर कार्ड वरती आहेत. गोलंदाजी मार्कवरती आलेला योगेश पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळतोय आणि डावखुऱ्या गोलंदाजाची ज्या पद्धतीने आपण पाहिलं गेलं तर डावखुऱ्या गोलंदाजाला एक नॅचरल मुवमेंट मिळत असते. तो चेंडूला वळवू शकतो. सातत्याने इन स्विंग आउट स्विंग सातत्याने त्याच्या माध्यमातून होतात. परंतु योगेशाच्या गोलंदाजीचं वैशिष्ट्य पाहिलं गेलं तर चेंडू हदबळ तो वळवतो देखील. यावेळी मात्र चेंडू काय गेला जातं. बॅटची इनसाइड जरूर होती. लाऊड अपील पाहायला मिळाली परंतु काय गेलं गेलं यष्टीरक्षकाकडून झालेली चुकी. चेदान प्राप्त झाले या खेळाडूला. सुधाकर कोरगावकर यांचं देखील आगमन होत आहे. अशा पद्धतीने आपण परवाचा राजा असे माजी खजिनदार यांचं देखील आगमन झालं. आगतम स्वागतम सुस्वागतम. यावेळेचा चेंडू क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतोय. बॅकवर्ड स्क्वेअर लेग मधून 1 धाव या ठिकाणी वरून मिळणार आणि एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या 10 धावा फलकावरती आहेत. शार्दूल ठाकूर याने मात्र 10 नंबरची जर्सी परिधान करण्याचा प्रयत्न केला होता. क्रिकेटमध्ये आजवर 2 जर्सी रिटायर झाल्यात. या पद्धतीने आम्ही पाहिलं. 2013 यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातोय. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. पंचांचा इशारा येतो दुहेरी धावेचा. 2013 साली पूर्वी ज्याची मात्र जर्सी रिटायर झाली होती. 63व्या क्रमांकाची जर्सी क्रिकेटमधून रिटायर करण्यात आली होती आणि त्यानंतर आम्ही सचिन रमेश तेंडुलकरची जर्सी देखील पाहिली जी रिटायर करण्यात आलं.
गोलंदाजी मार्क वरती. पुन्हा एकदा योगेश सज्ज होईल. धावसंख्या 12 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातोय. शुभम तांबेच्या बॅट मधून चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेअर झोन मध्ये आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली जाते. लगावला जात आहे. 14 धावा धावफलकावरती आहेत. एंड ऑफ दी सेकंड ओव्हर. 7च्या सरासरीने धावा 14 धावफलकावरती आहेत. पण 49 धावसंख्येचा पाठलाग या ठिकाणाहून करायचा आहे. अर्थातच तुम्हाला बनवायच्या 35 धावा. येणारे षटक आहेत 4. 24 चेंडू मध्ये तुम्हाला बनवायचे 35 धावा 8.75च्या सरासरीने. चौदा धावा धावफलकावरती आहेत. तुम्हाला अजूनही या ठिकाणाहून 35 धावा बनवायच्या आहेत 8.75च्या सरासरीने. शुभम तुमच्या माहितीसाठी 35 धावा अजून तुम्हाला बनवायचे आहेत. चेंडूचा विचार केला गेला तर 24 चेंडूचा खेळ शेष आहे आणि 24 चेंडू मध्ये 35 धावसंख्येची गरज. दिलेश विकेट आखून टप्प्याचा चेंडू शाळुंबल केला जातोय. क्षेत्ररक्षक कॅटेगरी तैनात होईल. एक धाव जरूर येते. अखून टप्प्याचा चेंडू जरूर होता आणि या चेंडूवरती वेळ देखील फलंदाजाकडे तितकाच होता. बॅकफूट वरती आले आणि तदनंतर ऑन साईडला एक सुरेख फटका देखील खेळला जातोय. एक धाव येते आणि धावसंख्या पाहिली गेली 15 धावा धावफलकावरती आहेत. या मात्र बॅकफूट वर घेऊन देखणा फटका केला जातोय. लॉंग लेग क्षेत्रामध्ये चेंडू डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल होईल. एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली जाईल. त्या मात्र लगावला जात आहे. 16 धावा स्कोर कार्ड वरती आहेत. 16 रन धावफलकावरती लगावले गेलेत. यावेळेचा चेंडू बॅकफूट वरती येतात. लेट कट पद्धतीने खेळून काढलेला फटका पाहायला मिळाला. एक धाव जरूर मिळतोय. शुभमच्या बॅट मधून निघणारा हा एकेरी धावचा हा फटका पाहायला मिळतोय. एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या देखील 17 धावा धावफलकावरती लगावल्या जात आहेत. 3रा षटक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ आहे. यावेळेचा चेंडू ऑन साईडला शॉर्ट अंपुल जरूर केलं जातं परंतु या चेंडूवरती तुम्हाला मिळणार ती मात्र अवघी एकेरी धाव. एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाते. 18 धावा धावफलकावरती आहेत. 49 धावसंख्येचा पाठलाग या ठिकाणाहून करायचा आहे. तर गोलंदाजी बाकवरती गोलंदाज पुन्हा एकदा विलेज सज्ज होईल. विकेट ऑन साईडला सुरेख फटका डिमेंट क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. एकाच ऍक्शन मध्ये चेंडू उचलला फेकी केली जाते. तोवर मात्र घेतली गेलेली एकेरी धाव आणि एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाते. लगावल्या जातात. 19 धावा धावफलकावरती आहेत. 19 रन स्कोर कार्डवरती लगावल्या जातात. यावेळेचा चेंडू जयगॅसीच्या खूपच बाहेर निघणारा पाहायला मिळाला. चेंडू मात्र या ठिकाणी मनोहर स्वरूपाचा येतो. एंड ऑफ दी 3rd ओव्हर. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती लगावली जाते. 6.33च्या सरासरीने 19 धावा धावफलकावरती आहेत. 49 धावसंख्येचा पाठलाग तुम्हाला करायचा आहे. अजूनही तुम्हाला 30 धावा बनवायच्या आहेत. अर्थातच 10ची सरासरी 18 चेंडू आणि 30 धावसंख्येची गरज आहे. प्रति षटकामध्ये तुम्हाला 10 धावा बनवायच्या आहेत. तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा योगेश. यावेळेचा चेंडू मोठा फटका केला जातोय. चेंडू सरळ ट्रॅव्हल होईल. छत्रपती शिवरायांच्या तलवारीसारखा चेंडूवरती प्रहार. चेंडू सीमारेषा बाद षटकार. अजूनही 17 चेंडू आणि 24 धाव संख्येची गरज. 17 चेंडू 24 धावा. गोलंदाज सज्ज योगेश.
त्यावेळेचा हा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातो. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल. एकच धाव या चेंडूवरती मिळणार आणि एकर धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाते. 26 धावा धावफलकावरती आहेत. अजूनही पाहिलं गेलं 26 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. 23 धावसंख्येची गरज असेल. 23 धावा अजूनही तुम्हाला बनवायच्या आहेत. येणारे 16 चेंडू 23 धावसंख्येची गरज. धावसंख्या धावफलकावरती आहे ती मात्र 26. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल योगेश. यावेळेचा चेंडू बॅकफूट वरती येऊन लेट कट पद्धतीने खेळून काढलेला फटका टिकल्या झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. एकर धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाते. 27 धावा धावफलकावरती आहेत. 27 रन स्कोर कार्ड वरती लगावले जात आहेत. आणि धावसंख्या धावफलकावरती लगावली जाते ती मात्र 27 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. अशा पद्धतीने आपण 27 आकडा पाहतोय. दिग्गजांचा जन्मदिवस या खऱ्या अर्थानं 27 तारखेला पाहायला मिळतो. गोलंदाजी योगेश. यावेळेचा चेंडू ऑन साईडला क्षेत्ररक्षक वार वेगाने चेंडूवरती येतोय. एक धाव मात्र या ठिकाणी पूर्ण केली गेली आणि एकेर धावच्या मदतीने धावसंख्या तब्बल 28 धावा धावफलकावरती लगावल्या जातात. 28 धावा धावफलकावरती आहेत. योगेश च्या पद्धतीने गोलंदाजी करतोय. मैदानाच्या आतमध्ये एक षटकार धरू आला आणि तदनंतर या ठिकाणी कमबॅक करताना तो पाहायला मिळतो. गोलंदाज सज्ज होईल. राईट लेफ्ट अराउंड विकेट. यावेळेचा चेंडू खुल्या टप्प्याचा पाहायला मिळतोय. चेंडू मात्र या ठिकाणी येतोय निर्धाव स्वरूपाचा. दर्जेदार गोलंदाजी खऱ्या अर्थाने षटकार आला आणि त्यानंतर चांगलं कमबॅक जर या खेळाडूने केलं. गोलंदाजी मागवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. यावेळी मात्र काय केलं गेलं निश्चितच आपण पाहिलं गेलं तर फ्रंट लेग पुढे आणला आणि ड्राईव्ह करण्यासाठी तो मात्र शरीर पुढे घेऊन आला होता. मान समोर पडले आणि त्याचंच कारण बॅलन्स देखील त्याचा बिघडला. त्याचंच कारण यष्टिचितरित्या बाद होऊन तंबूच्या आतड्याला परततोय. ज्याच्या बॅट मधून षटकार आला होता असा हरीश याची खेळ या ठिकाणी संपुष्टात येते. दोन गोलंदाज चेतन मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. 28 धावा धावफलकावरती आहेत. 49 धावसंख्येचा पाठलाग देखील करायचा आहे. 12 चेंडूंचा खेळ देखील शेष आहे आणि निश्चितच पाहिलं गेलं तर धावसंख्या धावफलकावरती आहे ती मात्र 28 अजूनही तुम्हाला बनवायचे. 21 धावा. यावेळेचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये आहे. एक धाव धरून पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुहेरी धाव देखील या ठिकाणाहून अर्जित केली गेली. दुहेरी धावेच्या मदतीने धावसंख्या लगावली जाते ती मात्र 30 धावा धावफलकावरती आहेत. 11 चेंडूंचा खेळ शेष आहे. 19 धावसंख्येची गरज. 11 चेंडू 19 धावसंख्येची गरज. यावेळेचा चेंडू सुरेख फटका केला जातोय. या ठिकाणी तुम्हाला मिळणार दुहेरी धावा आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या 32 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. अजूनही 10 चेंडू 17 धावसंख्येची गरज. 10 चेंडू 17 धावा. 17 धावा 10 चेंडू. काय घडणार या सामन्यामध्ये. गोलंदाज सज्ज. पुन्हा एकदा लेटकट सुरेख फटका केला जातोय. एक धाव धरून मिळते. एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या लगावल्या जातात. 33 धावा धावफलकावरती आहेत. अजूनही 16 धावसंख्येची गरज. 9 चेंडूंचा खेळ शेष आहे आणि 9 चेंडू मागे 16 धावाची गरज. यावेळेचा चेंडू सुरेख फटका केला जातो. क्षेत्ररक्षक चेंडू खाली. खेळाडू कोणतीही चुकी करत नाहीये. खेळाडू या ठिकाणी बाद.
नवीन फलंदाज मोहन मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. यावेळेचा चेंडू कार्पेटच्या साह्याने केला जातोय. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल. एक धाव जरुरी येते मिड ऑनच्या क्षेत्रामधून आणि इकडे धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसवली जाते. लाभायला जातात 34 धावा धावफलकावरती आहेत. मोहन मैदानाच्या आतमध्ये आहे. अशा पद्धतीने त्याने मात्र क्रिकेट खेळतोय. सातत्याने मोठी फटकेबाजी करू देखील शकतो. यावेळी मात्र काय घडलं गेलं, चेंडू हवेमध्ये होता. क्षेत्ररक्षक चेंडू खाली. तू चल मैं आया अशी स्थिती मैदानामध्ये उपलब्ध होते आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी कुठे ना कुठेतरी एक पार्टनरशिप बिल्डअप करणं गरजेचं असताना काय घडलं जातं मैदानाच्या आतमध्ये स्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. निश्चितच पाहिलं गेलं तर अश्वनीत परळ या संघाची दयनीय अवस्था या ठिकाणी होताना पाहायला मिळते. धावांचा पाठलाग करायचा होता. 49 34 धावा धावफलकावरती आहेत. 34 धावा धावफलकावरती आहेत. 49 धावसंख्येचा पाठलाग अर्थातच 15 धावसंख्येची गरज. 6 चेंडू 15 धावा. तर नवीन फलंदाज विजय मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. विजय मैदानाच्या आतमध्ये आहे आणि 6 चेंडू 15 धावसंख्येची गरज. 6 चेंडूचा खेळ शेष. शुभम पुढे मार्कवरती दाखल झालाय. त्यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातो. क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येईल. तर मात्र एक धाव जरुरी येते. तर का आपण पाहिलं गेलं सरळ हाताने गोलंदाजी करणारा हा गोलंदाज त्याच्या व्हेरिएशन पाहायला मिळालं. या चेंडूवरती चेंडू पडल्यानंतर वळण देखील घेताना पाहायला मिळाला. एक धाव जरुरी येते आणि धावसंख्या मात्र धावफलकावरती लगावली जाते. ती मात्र 35 धावा धावफलकावरती आहेत. अजूनही 14 धावसंख्येची गरज. यावेळेचा चेंडू एक धाव पुन्हा येते आणि एकर धावच्या मदतीने शॉर्ट स्क्वेअर लेग रिजन मधून धावसंख्या पुढे सरसावली जाते. 36 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या गेल्यात. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. या मात्र डान्सिंग डाऊन विकेट. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न देखील होतोय. प्रयत्नामध्ये अपयशी ठरला फलंदाज अर्थातच विजय आणि एक धाव त्याच्या बॅटची इनसाइड एज घेऊन चेंडू मात्र ट्रॅव्हल झाला होता. शॉर्ट पॉइंट लेग क्षेत्रामध्ये एकर धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसवली जाते. लगावल्या जातात. त्या मात्र 37 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या गेल्यात. 37 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेचा हा चेंडू फार वेगाने टाकला जातो. शरीराचा वेग घेणारा हा चेंडू पाहायला मिळाला. एक धाव जरुरी होती आणि एकर धावच्या मदतीने देखील धावसंख्या वाढती आहे. ती लगावली गेली. 38 धावा धावफलकावरती आहेत. जवळजवळ आपण पाहिलं गेलं तर अजूनही 11 धावसंख्येची गरज. यावेळेचा चेंडू एक धाव जरुरी येणार. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात. एकर धावच्या मदतीने धावसंख्या 39 धावा धावफलकावरती आहेत. एक चेंडू आणि 10 धावसंख्येची गरज. एक चेंडू 10 धावसंख्येची गरज असेल या सामन्याच्या दरम्यान. आपण पाहू शकतो एका बाजूला चालू असलेला सामना. अश्वनीत परळ हा संघ धावसंख्येचा पाठलाग करतोय. 49. छोटासाहेब परळ या संघाविरुद्धचा हा सामना. या ठिकाणी विजय नोंदवला जातो. छोटासाहेब परळ हा संघ या ठिकाणी विजय झाला. चला नेक्स्ट मॅच आम्ही विनंती करतोय. रोहिणी 11 विरुद्ध छोटासाहेब परळ या दोन संघांदरम्यानची ही लढत असेल. तर नाणेफेकीचा कौल केला जातोय सुधाकरजी कोरगावकर साहेबांच्या हस्ते. मी दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती करतोय या त्वरित छोटासाहेब परळ संघाचा कर्णधार त्वरित या. त्वरित यायचं.
नेक्स्ट मॅच चला त्वरित या रोहिणी 11 पर विरुद्ध छोटा साई. तर या सामन्याचा मॅन ऑफ मॅच तर या ठिकाणी नाणेफेकीचा कौल झाला सुधाकरजी कोरगावकर साहेबांच्या हस्ते आणि या नाणेफेकीचा कौल केला. छोटा साई या संघाने या ठिकाणी टॉस जिंकला आणि प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. तर हारलेल्या संघाचा शुभम याला मात्र मॅन ऑफ मॅच या सन्मानित केले जाईल. सुधाकरजी कोरगावकर साहेबांना मी विनंती करतो तुमच्या हस्ते मॅन ऑफ मॅच परास्त झालेल्या संघाचा खेळाडू शुभम. चला या मॅन ऑफ मॅच आणि विजयी संघाचा मॅन ऑफ मॅच तर विजय संघाचा मॅन ऑफ मॅच रितेश तावडे मॅन ऑफ मॅचचा हकदार ठरतोय. विजय संघ या रितेश तावडे तुम्हाला देखील आम्ही सन्मानित करतोय. रितेश तावडेला देखील सन्मानित केले जाईल. आदरणीय माननीय सन्माननीय सुधाकरजी कोरगावकर साहेबांच्या हस्ते आम्ही सन्मानित करतो रितेशला. त्याने मात्र बहारदार खेळी केली होती. तर सुधाकरजी कोरगावकर साहेबांच्या हस्ते सन्मानित केले जातं. मॅन ऑफ मॅच या सन्मानाने पुरस्कार केले जाते. तर आम्ही विनंती करतोय या ठिकाणी आम्ही सन्मान करतोय गौरवजी परब यांना विनंती असेल तुमच्या हस्ते आम्ही सुधाकरजी कोरगावकर साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान देखील करतोय. साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं. सुधाकरजी कोरगावकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं. तुमचाही यथोचित सन्मान आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून करतो आहोत. त्या पद्धतीने अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक मान्यवरांचा यथोचित सन्मान आम्ही करतो देखील आहोत. तर या ठिकाणी नाणेफेकीचा कौल झाला. छोटा साई या संघाने टॉस जिंकून विजयी झाला आणि तदनंतर प्रथम फलंदाजी देखील स्वीकारली आहे. होणारा सामना पाहायला मिळेल रोहिणी 11 विरुद्ध छोटा साई.
तर तमाम क्रिकेट रसिकांचं पुन्हा एकदा हार्दिक असं स्वागत आहे. घेऊन जातो मैदानाच्या आतमध्ये, जिथे मात्र सामना रंगताना पाहायला मिळतो. एका बाजूला रोहिणी 11 परळ, तर एका बाजूला छोटा साहेब परळ या संघाने नाणेफेकीचा कौल या ठिकाणी विजेता झालाय. आणि तदनंतर प्रथम फलंदाजी देखील स्वीकारली. चालू असलेली स्पर्धा गणेश लीला स्पोर्ट्स क्लब आयोजित असणारी कैलासवासीय रवी पिल्ले चषक 2018 देखना आयोजन असणारी ही स्पर्धा पाहायला मिळते. तर मैदानाच्या आतमध्ये होऊया, पंचांचा इशारा देखील येतोय. सामन्याला सुरुवात देखील होईल. रवी चिंचवणकर पंचांच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतात. त्यांच्या साथीला अनिल आवळगावकर सर पंचांच्या भूमिकेमध्ये आहेत. हा एक सामना आणि त्यानंतर अजून एक लढत असेल. बदोगर 11 लालबाग या संघाविरुद्ध होणारा एक सामना अजून शेष आहे. आणि त्यानंतर उद्याच्या दिवसामध्ये तुम्ही संपूर्ण ओपन हाफ उद्याच्या दिवसामध्ये पाहणार आहात. दिग्गजांचा समावेश उद्याच्या दिवसामध्ये पाहायला मिळेल. उद्याच्या दिवसांमध्ये आम्ही दिशा रुग्ण सहाय्य केंद्र या संस्थेला गणेश लीला स्पोर्ट्स क्लबच्या वतीने रुग्णोपयोगी वैद्यकीय वस्तूंचं वाटप देखील आम्ही उद्या करणार आहोत. यावेळी मात्र सुरेख फटका केला जातोय. चीन मात्र 100 रिझनमध्ये क्षेत्ररक्षक चेंडवरती काय घडलं जातं मैदानाच्या आतमध्ये. एकेरी धावेला दुहेरी धावेमध्ये परावर्तित केलं जातं आणि 2 धावा धावफलकावरती लगावल्या जातात. उद्याच्या दिवशी पुन्हा 11 अंधेरी या संघाला देखील आम्ही सन्मानित करणार आहोत. त्यामागील एकमात्र कारण की महाराष्ट्र नव्हे तर भारतामधील सर्वाधिक मोठी स्पर्धा त्या मुंबईच्या संघाने विजय केली. 20 लाखाचे पारितोषिक असणारे STCPL शिबिर वेलापूर. त्यावेळेचा चेंडू ऑन साईडला क्षेत्ररक्षक चेंडूवरती एक धाव, या 2 धावात बळी येणार. गणेशजी कांबळे साहेबांचं देखील या ठिकाणी आगमन झालं. तुमचे हार्दिक असे स्वागत आहे साहेब. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिले गेलं तर दुहेरी धावेचा फटका येतोय आणि 2 धावांच्या मदतीने या धावसंख्या देखील पुढे सरसावली जाते. 4 धावा धावफलकावरती आहेत. 4 रन स्कोर कार्डवरती लगावले गेलेत. सज्ज होतोय. अरुण याचा हा चेंडू बॅकफूट वरती खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. मागील मॅचचा हिरो आता मात्र मैदानाच्या आतमध्ये एकेर धाव घेण्याच्या नादामध्ये या ठिकाणी पाहिलं गेलं तर या ठिकाणी निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना पाहायला मिळतोय. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळेल. अरुण टमाटर विकेट यावेळेचा चेंडू खोलवा टप्प्याचा पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येईल. एकही धाव या चेंडूवरती मात्र अर्जित केली जात नाहीये. निर्धाव चेंडूचे सांगता निर्धाव चेंडूची समाप्ती होते आणि अरुण याच्या माध्यमातून दुसरा चेंडू बॅक टू बॅक निर्धाव टाकला जातोय. यावेळेचा चेंडू दिल्ली स्कूप एक सुरेख फटका केला जातोय. लोन फुलटॉस चेंडू होता आणि त्याला मात्र शॉर्ट पाहिली क्षेत्रामध्ये खेळून काढलं गेलं. एकेर धावच्या मदतीने धावसंख्या 5 धावा स्कोर कार्डवरती आतापर्यंत लागवल्या जात आहेत. गोलंदाज पुरेश आपल्या गोलंदाजी मार्कवरती सज्ज होईल. अरुण यावेळेचा चेंडू पडल्यानंतर वळण घेताना पाहायला मिळाला. चेंडूने फलंदाजाला हिट चुकवलं आणि यशांच्या पाठीमागे यष्टिरक्षक महेश चिलवणकर याला देखील त्याने चुकवलं आणि त्याचंच कारण मिळणारी अतिरिक्त स्वरूपामधून एकेरी धाव 6 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. पहिल्या षटक या ठिकाणी संपुष्टात आलं. एंड ऑफ द फर्स्ट ओव्हर. 6 रन स्कोर कार्डवरती लगावल्या जातात. 6 म्हणून एक चांगली सुरुवात या ठिकाणी केली जाते. तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज येतोय राजू भगत आणि त्यांच्यासाठी कट्टा ग्रुप यांच्याकडून जर का तुम्ही पहिला प्रत्येक चेंडू जर का निर्धाव टाकता त्यासाठी तुमच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. प्रति चेंडू मागे कट्टा ग्रुपच्या माध्यमातून 100 रुपयाचं पारितोषिक. गोलंदाज सज्ज राजू. यावेळेचा चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय.
क्षेत्ररक्षक फार वेगाने मैदानाच्या आतमध्ये काय घडलं गेलं आणि खेळ संपुष्टात येते ती मात्र अभिजित याची खेळी या ठिकाणी संपुष्टात येते. अभिजित प्रभू याची खेळी या ठिकाणी संपुष्टात आली. रनआउटच्या स्वरूपामध्ये तो तंबूच्या आतड्याला परतताना पाहायला मिळतोय आणि धावसंख्या धावफलकावरती अवघे 7 धावा धावफलकावरती आहेत. 7 धावा धावफलकावरती आहेत. जिथं मात्र दुहेरी धावा होऊ शकत होती त्या ठिकाणी जर तरला अगरमगरला अजिबात स्थान न देता दुजारा न देता या ठिकाणी तंबूच्या आसऱ्याला परततोय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. अमित मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. 7 धावा धावफलकावरती आहेत. पहिल्या विकेटचं पतन या ठिकाणी होत आहे आणि सातत्याने ज्या दोन खेळाडूंच्या माध्यमातून पार्टनरशिप बिल्डअप केली जाते त्या पार्टनरशिपला या ठिकाणी ब्रेक करण्याचा जो माणूस मैदानामध्ये घेऊन उतरले होते रोहिणी 11 संघ त्याच्यामध्ये यशस्वी देखील करतोय. गेम प्लॅनिंग सक्सेसफुल देखील करतात. तब्बल पहिल्या सामन्यामध्ये 33 धावांची पार्टनरशिप देखील आम्ही पाहिली होती आणि त्याचंच कारण या ठिकाणी जर का आपण पाहिलं गेलं तर स्वस्तात बाद झाला मी म्हणेन अभिषेक. यावेळेचा हा चेंडू ऑन साईडला लॉंग लेग क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो. पंचांचा इशारा उगी एकच धाव या चेंडूवरती मिळणार आणि एकेर धावच्या मदतीने धावसंख्या 8 धावा धावफलकावरती लागवल्या जातात. आठ धावा धावफलकावरती आहेत. तब्बल तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. राजू यावेळेचा चेंडू ऑन साईडला लोअर फुल टॉस होता. एक धाव जरूर येते. दुहेरी धावेचा प्रयत्न केला जाईल का ठिकाणी काय बोललं जाते मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. एकच धावावरती समाधान मानावं लागतं. हा सामना कितपत महत्वाचा आहे. मैदानाच्या आतमध्ये खेळणारा प्रत्येक खेळाडू निश्चितच सातत्याने एक चांगली खेळ करताना पाहायला मिळतोय. आपला 100% एफर्ट या ठिकाणी देताना पाहायला मिळतोय आणि तेच आहे मैदानाच्या आतमध्ये पाहिले गेले. एक धाव येते. 9 धावा स्कोर कार्डवरती लागवल्या गेल्यात. 9 रन स्कोर कार्डवरती आतापर्यंत लागवल्या जात आहेत. तर निश्चितच कट्टा ग्रुप यांच्या माध्यमातून राजूसाठी जर का त्याने चेंडू निर्धाव टाकला तर प्रत्येक चेंडूसाठी प्रत्येक निर्धाव येणाऱ्या चेंडूसाठी 100 रुपयाचं पारितोषिक देखील असणार. यावेळेचा चेंडू ऑन साईडला डीप मिड विकेट क्षेत्रामधून क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतोय. एकच धाव या चेंडूवरती येते आणि एकच धावच्या मदतीने 10 धावा धावफलकावरती लागवल्या जातात. त्या राजूसाठी लागवण्यात आलेलं पारितोषिक होतं प्रति चेंडू मागे निर्धाव चेंडूसाठी 100 रुपयाचं. परंतु राजू याच्या प्रति चेंडू मागे एक धाव येताना पाहायला मिळते. गोलंदाज राजू भगत पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळेल. गोलंदाज मार्कवरती यावेळेचा चेंडू ऑन साईडला क्षेत्ररक्षक चेंडू गाडी अप्रतिम झेल खेळाडू या ठिकाणी बाद होतोय आणि चेंडू देखील निर्धाव स्वरूपाचा आलाय. अर्थातच कट्टा ग्रुप यांच्याकडून 100 रुपयाचं जे पारितोषिक लागवण्यात आलं होतं तसा मानकरी राजू करताना पाहायला मिळेल. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. सिद्धार्थ मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय.
आणि धावसंख्या पाहिली गेली 10 धावा धावफलकावरती आहेत. राजू ज्या पद्धतीने गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करतो त्याला मात्र यश या ठिकाणी प्राप्त झालंय आणि कट्टा ग्रुपच्या माध्यमातून लगावण्यात आलेलं पारितोषिक देखील त्याचा मानकरी देखील तो ठरलाय. प्रति निर्धाव चेंडूसाठी 100 रुपयाचं पारितोषिक लगावण्यात आलं होतं आणि त्या 100 रुपयाचा मानकरी आणि हकदार देखील तो खेळाडू ठरलाय. तर पुन्हा एकदा राजू आपल्या गोलंदाजी मार्कवरती सज्ज होईल. राईट मोडतो विकेट. स्ट्रायकिंग वरती असेल नव्याने आलेला सिद्धार्थ स्ट्रायकिंग वरती पाहायला मिळतोय. खोल्या टप्प्याचा हा चेंडू पंचांकडे बोट आकाशाकडे खेळाडू तंबूच्या दिशेने आणि बॅक टू बॅक 2 चेंडूवरती 2 फलंदाजांना बाद देखील केलं राजूने. गोलंदाज हॅट्रिक वरती देखील असणार. तर कट्टा ग्रुप त्यांच्या माध्यमातून 200 रुपयाचा हकदार देखील ठरतोय. तर या ठिकाणी विचार केला गेला 10 धावा धावफलकावरती असताना 3 खेळाडू तंबूच्या आतड्याला परतलेत. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज होतोय. अर्थातच अरुण यावेळेचा चेंडू पडल्यानंतर उसळी घेतोय. महेश चेंडूरकरचा वेध घेताना पाहायला मिळतोय. दिनेश देवरुखकर मैदानाच्या आतमध्ये आहे. तर काय विचार केला अनिल सरबरे तर मागील मॅच मध्ये देखील आपण पाहिलं निलेशने 2 चेंडू मागे 2 फलंदाजांना बाद केलं. तो देखील हॅट्रिक वरती आहे आणि राजू देखील हॅट्रिक वरती पाहायला मिळतोय. यावेळेचा चेंडू सुरेख फटका केला जातोय. क्षेत्ररक्षक फार वेगाने येईल. अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. 1 धाव जरूर येते आणि 1 धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसवली जाते. 11 धावा धावफलकावरती आहेत. 11 रन स्कोर कार्ड वरती आतापर्यंत लगावले गेलेत आणि या साऱ्या गोष्टींकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे. मागील मॅचच्या शेवटच्या 2 चेंडूवरती निलेशने 2 फलंदाजांना बाद केलंय. या सामन्याचा पहिला चेंडू ज्यावेळी तो टाकेल त्यावेळी त्याच्याकडे हॅट्रिकचा संधी असेल. चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक थोडीस उशिराने प्रयत्न त्याने केला परंतु पंच या ठिकाणी तर राजूजी मसूरकर साहेब तुम्हाला आम्ही विनंती करतो या मंचावरती पायी थोडं लवकर जा. पंच 1 मिनिट थांबा जाऊ द्या त्यांना. तर 2 धावांच्या मदतीने धावसंख्या पाहिली गेली. 13 धावा धावफलकावरती आहेत. सामन्याला पुन्हा सुरुवात होते. गोलंदाजी मार्कवरती अडून पुढे दाखल होतो. बाबेचा चेंडू ऑन साइडला चेंडू ट्रॅव्हल होतो. ऑन दी टोक येऊन काढलेला फटका क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येईल. 1च धाव या ठिकाणी मिळणार आणि 1 धावच्या मदतीने धावसंख्या मात्र लगावली जाते. 14 धावा धावफलकावरती आहेत आणि राजू भगतसाठी मात्र 2 चेंडू त्याने 2 निर्धाव टाकले. तर कट्टा ग्रुपच्या माध्यमातून जे 100 रुपयाचं पारितोषिक लगावण्यात आलं होतं आणि ते पारितोषिक आमच्यापर्यंत पोहोचलं देखील. आम्ही आभारी आहोत कट्टा ग्रुपचे. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातोय. 1 धाव करून येणार. 2 धावेचा प्रयत्न केला जाईल का परंतु 1 धावावरती समाधान मानावं लागतं. 1 धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाते. 15 धावा धावफलकावरती आहेत. 15 जानेवारी 1931 साली एपीजे अब्दुल कलाम यांचा जन्म देखील झाला. अशा 15 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. मैदानाच्या आतमध्ये अरुण पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज होईल. एक उंच पुरा असा गोलंदाज राईट ऑन ओव्हर द विकेट पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती दाखल होतोय. 15 धावा धावफलकावरती आहेत.
तिसरं षटक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ आहे. गोलंदाज सज्ज होतो. गोलंदाज मार्कवरती अरुण बॅटमोर विकेट. यावेळेचा चेंडू सुरेख फाटका केला जातोय. फाईन लेग क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. एक डाव जरूर येतोय. आदरणीय राजूजी मसूरकर साहेबांना विनंती करतो या मंचावरती आपले हार्दिक असं स्वागत आहे. तर पाहिलं गेलं धावसंख्या इकडे धावणे पुढे सजवली जाते, लगावल्या जातात. त्या मात्र 16 धावा धावफलकावरती आहेत. एंड ऑफ दी थर्ड ओव्हर. 3 षटकांचा खेळ या ठिकाणी संपुष्टात आला आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर 16 धावा धावफलकावरती आहेत. करंट रन रेटचा जर का आपण विचार केला गेला तर अनेक जी आपण पाहिलं गेलं तर 5.33च्या सरासरीने धावा येतात आणि कुठे ना कुठेतरी निश्चितच मी म्हणेन अभिषेक सारखा फलंदाज स्वस्तात बाद झालाय. कुठे ना कुठेतरी अमित लवकरात लवकर बाद झाला. सिद्धार्थ मात्र डक वरती बाद झाला लेग बिफोर स्वरूपामध्ये. तर या साऱ्या गोष्टी आहेत ज्या घडायला नको हव्या होत्या आणि त्या घडताना आम्ही पाहिले आणि त्याचंच कारण ते मैदानामध्ये ही कमी धावसंख्या पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती दिलीप येताना पाहायला मिळेल. 18 चेंडूचा खेळ देखील शेष आहे. सामन्याला सुरुवात होते. दिलीप गोलंदाजी मार्कवरती सज्ज. राईट मोर द विकेट. रितेश त्यासाठी हा चेंडू लोअर फुल टॉस होता. पंचांकडे दात मागितली जाते. तिथं पंचांनी पाहिलं जो एसीच्या बाहेर तो शफल झालाय. चेंडू एक्झॅक्टली कुठं लागलं गेलं ते देखील पाहिलं जातं. खऱ्या अर्थानं लेग बिफोरच्या अपीलमध्ये काय पाहिलं जातं, ओव्हर स्टेपिंग नाही आहे ना, नो चेंडू नाही आहे ना हे पाहिलं जातं. त्यानंतर हाईट फॅक्टर, त्यानंतर चेंडू पिचिंग इन लाईन आणि या साऱ्या गोष्टींचा विचार या ठिकाणी केला जातो. गोलंदाज सज्ज होतो. राईट मोर द विकेट. पुन्हा एकदा दिलीप. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातो. एक धाव करून मिळाली जाते. दुहेरी धावेचा प्रयत्न. तर या ठिकाणी 3 धावा सहजरित्या मिळतात आणि 3 धावेच्या मदतीने दुसऱ्या वेळेला असं घडलं अनिल सरपरे आपण पाहतोय आणि 19 धावा धावफलकावरती लगावल्या जात आहेत. आणि दिलीप कुरबुटकर साठी देखील प्रतिनिर्धाव चेंडूसाठी कट्टा ग्रुप यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. दिलीप यांच्यासाठी चालून आलेली संधी आहे. तुम्ही डॉट चेंडू टाका, तुम्हाला 100 रुपयाचं पारितोषिक मिळेल. गोलंदाज सज्ज होतोय. यावेळेचा चेंडू ऑन साईडला क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतोय. एक धाव जरूर मिळते आणि या स्पर्धेमध्ये 2 वेळा 3 धावा आल्यात आणि त्या 3 धावा काढण्याचा विक्रम रितेश तावडेने केला. हा 2 वेळा विक्रम त्याच्याच नावावरती पाहायला मिळतोय. दिलीप साठी चालून संधी मात्र आहे. कट्टा ग्रुपने लगावलेलं पारितोषिक आहे त्याच्यासाठी. निर्धाव चेंडू तुम्ही टाका, तुम्हाला 100 रुपयाचं पारितोषिक मिळेल. या षटकाचा पहिला चेंडू निर्धाव आला तो चेंडू काउंट केला जाणार नाही. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू मोठा फटका घेण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक चेंडू खाली. चेंडू निर्धाव येतोय. खेळाडू मात्र बाद होतोय. निश्चितच पाहिलं गेलं तर खेळ संपुष्टात येते. दिलेश देवरुखकर याची खेळ संपुष्टात. तर निश्चितच शाहिद भाई यांनी माझ्यासमोर एक विचार मांडला की कट्टा ग्रुप यांनी मात्र दिलीप साठी 200 रुपयाचं पारितोषिक दिलंय की दिलीपने पहिला चेंडू निर्धाव टाकला आणि तदनंतर हा चेंडू देखील तो निर्धाव टाकतोय, त्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक येत आहे. परंतु शाहिद भाईंचं असं म्हणणं आहे की गोलंदाजांसाठी तुम्ही बँक अकाउंट ओपन केलंय, फलंदाजांसाठी तुम्ही कॅश का पाठी ठेवताय. आरबीआय कडे मोठा तुटवडा झालाय तोटांचा आणि निश्चितच आपण पाहतोय 2 ते 3 दिवस. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेन, एटीएम मध्ये गेला तर एकदाच घाऊक पैसे काढून आणा. अजूनही पैसे एटीएम मध्ये आलेले नाहीयेत. तर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतो. प्रशांत मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. प्रशांत खानविलकर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. तर त्याच्या साथीला अजूनही रितेश मैदानामध्ये आहे.
धावसंख्या पाहिली गेली तर 2 चेंडू डॉट टाकले त्या खेळ गोलंदाजाने आणि तिसरा चेंडू देखील निर्धाव स्वरूपाचा येतोय. तुम्ही सफल झालात. तुमच्या रेंजच्या इकडून चेंडू काउंट केला जाणार आणि हीच खासियत आहे पंचांची देखील. आणि तिसरा चेंडू देखील निर्धाव येतोय. दिलीप याच्यासाठी चालून आलेली संधी पाहायला मिळते. प्रति चेंडू मागे त्याच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक जे ठेवण्यात आलंय ते मात्र आता जाऊन पोहोचले 300 रुपयावरती. यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जाईल. एक धाव येते आणि एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती 21 धावा धावफलकावरती लढवल्या जात आहेत आणि षटक देखील या ठिकाणी संपुष्टात येत आहे. ते मात्र चौथं 4 षटकांच्या समाप्तीनंतर 21 धावा धावफलकावरती आहेत. 21 धावा धावफलकावरती आहेत. 5.25च्या सरासरीने धावा येतात आणि शाहिद जी मेरे साथ जुड़ चुके हैं. शाहिद जी, मैं जरूर कहना चाहूंगा जो पैसा यहाँ पे लगाया जा रहा है गेंदबाजों के ऊपर, कहीं ना कहीं ये सोच है कट्टा बॉयज की कि ये रन जो आ रहे हैं उनको रोका जाए और वही अंदर हो रहा है. जिस तरह से देखा जाए तो 21 रन स्कोर कार्ड के ऊपर अभी तक लग चुके हैं. गोलंदाजी मार्कवरती हॅट्रिकचा गोलंदाजी मार्कवरती येतोय, ज्याने मात्र मागील मॅच मध्ये शेवटच्या 2 चेंडूवरती 2 फलंदाजांना बाद केलं होतं. शेवटच्या षटकामध्ये असा निलेश गोलंदाजी मार्कवरती आलाय आणि तो आहे हॅट्रिक वरती. तो आता असणार आहे हॅट्रिक वरती. जर का त्याने लिगल डिलिव्हरी मध्ये फलंदाजांना बाद केलं तर ती हॅट्रिक गणली जाईल. अन्यथा त्याने वाईट अथवा नो चेंडू टाकला तर तुमची ती हॅट्रिक गणली जाणार नाही. गोलंदाज हॅट्रिक वरती असेल. हॅट्रिक साठी 200 रुपयाचं पारितोषिक कट्टा बॉयज यांच्याकडून. यावेळेचा चेंडू निर्धाव स्वरूपाचा येतो. निलेश याचा हॅट्रिक मात्र होत नाही आहे. चौथा गोलंदाज ठरला या स्पर्धेमधील जो हॅट्रिक वरती आला आहे आणि 5वा गोलंदाज अजून येणं शेष आहे. अजून राजू 5वा गोलंदाज आहे जो येणं शेष आहे. तो देखील हॅट्रिक वरती आहे. गोलंदाजी मार्क वरती निलेश पुन्हा एकदा सज्ज होतोय. यावेळेचा चेंडू आणून गाठने सुरेख फटका केला जातो की बॅकवर्ड स्कोअर लेगला 1 धाव जरूर येणार आणि एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या पाहिली गेली तर 22 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात. 22 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. लॉस ऑफ 4 विकेट्स. 4 फलंदाज तंबूच्या आकड्याला परतले. छोटा साई परत या संघाची धावसंख्या पाहायला मिळते. दिलीप कुलगुटकर याच्यासाठी आलेलं 300 रुपयाचं पारितोषिक अजूनपर्यंत आमच्या बरोबर सुपूर्द झालेलं नाहीये, परंतु कट्टा बॉयज यांनी मात्र 300 रुपयाचं पारितोषिक लगावण्यात आलं होतं. यावेळेचा चेंडू दिल्लेश याचा अप्रतिम गोलंदाजी केली जाते आणि निश्चितच दिलीपसाठी जे पारितोषिक लगावण्यात आलं होतं ते देखील आमच्यापर्यंत जमा झाले. त्यासाठी आम्ही आभारी आहोत. कट्टा ग्रुपचे गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू सुरेख फटका केला जातो. शिल्परकावर क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक पार वेगाने चेंडूवरती येईल. पेकी केली जाते. तदूर मात्र काय घडलं जात आहे. निलेश त्या ठिकाणी कलेक्शन खराब होतं आणि त्याचंच कारण आलेल्या दुहेरी धावा 2 धावेच्या मदतीने 24 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या गेल्या. 24 रन स्कोर कार्डवरती आतापर्यंत पाहायला मिळतात. 24 धावा धावफलकावरती आहेत. प्रथम फलंदाजी करत असताना नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर छोटा साई या संघाची धावसंख्या 24 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात. कुठे ना कुठेतरी नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर प्रथम फलंदाजी करण्याचा जो हा निर्णय आहे. यावेळेचा चेंडू ऑन साईडला मिडविकेट क्षेत्र निश्चितच डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये 2 धावेचा फटका येतोय आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवी जाते. लगावल्या जात आहेत. 26 धावा स्कोर कार्ड वरती आहेत. 26 रन स्कोर कार्ड वरती आतापर्यंत लगावले गेलेत. गोलंदाजी मार्क वरती आलेला निलेश पुन्हा एकदा सज्ज होतो आपल्या गोलंदाजी मार्क वरती. यावेळेचा चेंडू उसळी घेणारा 1 धाव जरुरी येते आणि एकेरी धावच्या मदतीने एंड ऑफ द 5th ओव्हर 5 षटकांचा खेळ या ठिकाणी संपुष्टात आला. 27 धावा धावफलकावरती 4 फलंदाज तंबूच्या आतड्याला परतलेत. धावा स्कोर कार्डवरती लगावल्या गेल्यात.
आपण पाहू शकतो 27 धावा धावफलकावरती आहेत. तब्बल ₹500 कॅश प्राइस आमच्यापर्यंत पोहोचलाय कट्टा ग्रुपच्या माध्यमातून. ₹200 पारितोषिक आलंय ते माझे राजूसाठी आणि ₹300 पारितोषिक मात्र दिलीपसाठी आमच्यापर्यंत सुपूर्द झालंय. तर दिलीप शेवटचा आणि अंतिम षटक घेऊन सज्ज होताना पाहायला मिळतो. राईट ओव्हर द विकेट गोलंदाजी मार्कवरती दाखल होतोय दिलीप. यावेळेचा हा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न देखील होतोय. एक धाव जरुरी येते. 2 धावा या ठिकाणी सुनिश्चितच पूर्ण केल्या गेल्या आणि 2 धावाच्या मदतीने धावसंख्या धावफलकावरती 29 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. 29 रन स्कोर कार्डवरती लगावले गेलेत. मार्कवरती पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होईल. यावेळेचा हा चेंडू मोठा फटका केला जातोय. डिक्लेअर झोन चेंडू गाठेल की काय हे देखील पाहणं गरजेचं आहे. मिडविकेट क्षेत्रामध्ये चेंडू मात्र ट्रॅव्हल होतोय. डिक्लेअर झोन मध्ये येणारी या दुहेरी धावा आणि 2 धावांच्या मदतीने 30 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेचा चेंडू ऑन साईडला लोअर फुलटॉस होता. मिडविकेट क्षेत्रामधून क्षेत्ररक्षक येतोय. तर मैदानाच्या आतमध्ये पाहिले गेले 33 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात. एक भव्य देखणं आयोजन असणारी ही स्पर्धा गणेश लीला स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून आयोजित करणारी ही स्पर्धा कैलासवासी रवी पिल्ले चषक 2018 ही स्पर्धा पाहायला मिळते. तर मैदानाच्या आतमध्ये चालू असलेला सामना एका बाजूला आहे रोहिणी 11 परळ तर छोटा साई परळ या 2 संघांदरम्यानची ही लढत. नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर छोटा साई परळ या संघाने प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक चेंडू खाली कोणतीही चुकी करत नाहीये. गुड कॅच ऑफ द क्वालिटी. खेळाडू या ठिकाणी बाद. दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. दीपेश 33 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात. तर धावसंख्या धावफलकावरती लगावली जाते 35 धावा स्कोर कार्डवरती 35 रन स्कोर कार्डवरती पाहायला मिळतात. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू खोलवा टप्प्याचा टाकण्याचा प्रयत्न केला जातो. पंचांकडे बोट आकाशाकडे. खेळाडू या ठिकाणी तंबूच्या आसनाला पडतो. रनआउटच्या स्वरूपामध्ये खेळ संपुष्टात येते. दीपेश याची धावसंख्या धावफलकावरती आहे ती 35 धावा आणि 36 चेंडू मागे 36 धावसंख्येची गरज.
तर या मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा तमाम क्रिकेट रसिकांचं हार्दिक असं स्वागत आहे. आपण पाहतो एक भव्य दिव्य आयोजन असणारी देखील आयोजन असणारी ही स्पर्धा अर्थातच गणेश लीला स्पोर्ट्स क्लब आयोजित तलाशी रवी पिल्ले चषक 2018 ही देखणं आयोजन पाहायला मिळते. चालू असलेला सामना प्रथम फलंदाजी करत असताना छोटा साहेब परब या संघाने बनवला 35 धावा 36 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. मापक आव्हान ठेवण्यात आलंय आणि ते मात्र आहे रोहिणी 11 या संघाच्या समोर. रोहिणी 11 संघाची सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली. महेश चेंडवणकर अर्थातच घुमरू आणि त्याच्या साथीला सुशांत ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. कोण दिसलेली या खेळाडूला सातत्याने मोठमोठ्या स्पर्धा या खेळाडूने सातत्याने आपल्या खेळीने गाजवल्यात. पंचांचा इशारा येतोय सामन्याला सुरुवात. सुप्रीमो चषक गोलंदाज सागर याच्यावरती देखील पारितोषिक लगावण्यात आलंय कट्टा ग्रुपच्या माध्यमातून. या गोलंदाजाने जर का डॉट चेंडू टाकला तर सागर याने जर का प्रति चेंडू मागे तुम्हाला 100 रुपयाचं पारितोषिक असेल कट्टा ग्रुपच्या माध्यमातून. यावेळेचा चेंडू एक धाव जरुरी येते. एक धाव धावफलकावरती पहिल्या चेंडूच्या समाप्तीनंतर लगावली जाते. एक धाव धावफलकावरती आहे. सुप्रीमो चषक होतं 2016 साली आम्ही पाहिलं होतं आणि महेश चेंडवणकर ऋषिकेश वैद्य ही जोडी मैदानामध्ये होती. 12 चेंडू 47 धावसंख्येचा पाठलाग करायचा होता. प्रेक्षक वर्ग घराकडे निघालं परंतु या खेळाडूने अशी खेळ केली की अक्षरशः प्रेक्षक वर्गाला पुन्हा मैदानामध्ये यावं लागलं होतं. यावर मात्र काय घडलं जात आहे 2 धावा सहजरित्या पळून पुढे केल्या जात आहेत. तिसऱ्या धावसंख्येचा प्रयत्न केला जातो आहे आणि तिसरी धाव घेत असताना खेळाडू सुशांत याची खेळ संपुष्टात येते. सुशांत याची खेळ या ठिकाणी संपुष्टात येते. रनआउटच्या स्वरूपामध्ये तो मुच्या आश्रयाला परतला आणि धावसंख्या पाहिली गेली तर 3 धावा स्कोर कार्डवरती आहेत आणि जी सरफरे माझ्यासोबत जुळले गेलेत. ज्या पद्धतीने त्यांच्या माध्यमातून कामकाज पाहायला मिळतोय याच्या दिवसामध्ये एक चांगलं कामकाज पाहायला मिळालं आहे. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. 17 चेंडू 30 धावांची खेळ. मागील सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ज्याच्या बॅटमधून या स्पर्धेमधील पहिला चौकाराला एक षटकार देखील त्याने घेतला असा खेळाडू अर्थातच दर्शन मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. हेलिकॉप्टर फटका हा त्याचा फेवरेट शॉट देखील आहे आणि सातत्याने त्याची फटकेबाजी तशा पद्धतीने पाहायला मिळते. मैदानाच्या आतमध्ये पाहिलं गेलं तर 3 धावा धावफलकावरती आहे आणि अजूनही तब्बल पाहिलं गेलं तर 34 चेंडू मागे 33 धावसंख्येची गरज आहे. गोलंदाज सागर प्रति डॉट चेंडूसाठी प्रति निर्धाव चेंडूसाठी पारितोषिक लगावण्यात आलं. कट्टा ग्रुपच्या माध्यमातून यावेळेचा चेंडू एक धाव जरुरी येते. दोन्ही धावेचा प्रयत्न केला जाईल का काय घडलं जातं मैदानाच्या आतमध्ये यस नो आणि वेट कुठे ना कुठेतरी महेश चेंडवणकरला विचार करण्यास भाग पाडलं जातं. थोडीशी घाई जास्त होते काय ज्या पद्धतीने तुम्ही द्रुतगती मार्गावरती ज्यावेळी प्रवास कराल त्यावेळी मात्र लिहिलेले असतं की अतिघाई संकटात नाही आणि ही अतिघाई महेश चेंडवणकर संकटात नेतोय की काय संघाला हे देखील पाहणं तितकंच गरजेचं असेल. मैदानाच्या आतमध्ये येते एकेरी धाव आणि धावसंख्येच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली गेली आहे. 4 धावा धावफलकावरती आहेत. सातत्याने ज्या पद्धतीने आपण पाहिलं गेलो तर कोकण विभागामधील असणारा महेश चेंडवणकर आणि गोवाच्या ज्यावेळी मात्र मुंबई गोवा रस्त्यावरती तुम्ही यावेळी मात्र काय घडलं जातं लोअर फुलटा चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक चेंडू खाली मोठा मासा जायला या ठिकाणी अडकलाय. 17 चेंडू 30 धावांची खेळ करणारा दर्शन याची खेळ संपुष्टात. तर निश्चितच निर्धाव चेंडू आला सागराच्या माध्यमातून आणि त्याला 100 रुपयाचं पारितोषिक देखील या ठिकाणी लागू होतं.
अर्थातच कट्टाबॉल यांच्या माध्यमातून सागर पुन्हा एकदा गोलंदाजी मागवरती सज्ज होईल. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आहे मयूर शिंदे. यावेळेचा चेंडू आडवा बॅटने घेण्याचा प्रयत्न. महेश चिंचवडकरच्या बॅटमधून निघणारा हा एक रनचा फटका पाहायला मिळतोय. 1 रनच्या मदतीने धावसंख्या मात्र पुढे सरसवली जाते. 5 धावा स्कोर कार्डवरती लगावल्या गेल्यात. 5 धावा धावफलकावरती आहेत. पहिलं षटक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ आहे आणि 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर 5 धावा धावफलकावरती आहेत. अर्थातच 31 चेंडूचा खेळ शेष आहे आणि 31 धावसंख्येची गरज. यावेळेचा चेंडू पडल्यानंतर वळण घेतोय. निर्धाव चेंडू मग मिठीतच येतोय. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव स्वरूपाचा येतोय. षटक संपुष्टात आलंय. कॅप मात्र गोलंदाजाने रिटर्न घेतली आणि त्यानंतर अपील देखील होते. तर 2 चेंडू डॉट आलेत आणि कट्टा ग्रुपच्या माध्यमातून त्याला 200 रुपये पारितोषिक देखील येतोय. पिंटो देखील आमच्यासोबत जुळला जातोय. त्याचं देखील आगमन झालंय. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं गेलं पहिलं षटक संपुष्टात आलं आणि 5 धावा धावफलकावरती आहेत. तर सागर याच्यासाठी देखील 200 रुपयाचं पारितोषिक आमच्यापर्यंत पोहोचतंय. सुपूर्द केलं जात आहे कट्टा ग्रुपच्या माध्यमातून. तर मैदानाच्या आतमध्ये वळूया. 5 धावा धावफलकावरती आहेत. मैदानाच्या आतमध्ये अजूनही महेश चेंडवणकर आहे. तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज योगेश सज्ज होताना पाहायला मिळतोय. योगेश मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. परंतु ज्याच्याकडे एक हाती खेळ करण्याची क्षमता असणारा महेश चेंडवणकर अजूनही मैदानामध्ये आहे. मी सातत्याने वारंवार ही गोष्ट सातत्याने सांगतो. जयेश्वरीतील शिवाईचं मैदान 1 लाखाची स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्ये देखील सँडी एसपी संघाविरुद्ध खेळत असताना छोटा साई या संघाचं प्रतिनिधित्व करत असताना 65 धावांची जी खेळी त्याने केली होती ती देखील पाहण्याजोगी होती. 25 चेंडूमध्ये गोलंदाज सज्ज होतो योगेश. गोलंदाजी मार्कवरती सज्ज होताना पाहायला मिळेल. धावसंख्या 5 धावा धावफलकावरती आहे. 30 चेंडू 31 धावसंख्येची गरज. यावेळेचा चेंडू पडल्यानंतर वळण घेतोय. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न देखील झाला. चेंडू मात्र निर्धाव स्वरूपाचा येतोय. अप्रतिम गोलंदाजी योगेशाची पाहायला मिळते आणि प्रमुख अस्त्र राहिलं निश्चितच आपण पाहिलं योगेशाचं. चेंडू पडल्यानंतर हातभर वळण घेणारी गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होतोय. यावेळेचा चेंडू पारच वळण घेताना पाहायला मिळाला. उजव्या यशीच्या खूपच बाहेर निघणारा हा चेंडू पंच दोन्ही हात पहिला होतील यात काही शंका नव्हती. वाईट +1 अशा 2 धावा येतात आणि आता मात्र पहा प्रति चेंडू मात्र समीकरण या ठिकाणी बदलतंय. इक्वेशन आणि सिच्युएशन आता मात्र समांतर आहे. 7 चेंडूचा खेळ संपुष्टात आला आणि 7 धावा धावफलकावरती आहेत. 36 चेंडूमध्ये 36 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. यावेळेचा चेंडू उसळी घेणारा पाहायला मिळतोय. एक धाव जरूर येते. दुहेरी धावेचा प्रयत्न केला जाईल का परंतु या ठिकाणी एकरी धावावरती समाधान मानावं लागतं. 8 चेंडूचा खेळ संपुष्टात आला आणि 8 धावा देखील धावफलकावरती लगावल्या देखील जातात. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो मयूर आणि त्याच्यासाठीला महेश हे दोन्ही मैदानाच्या आतमध्ये आहे. एकाच राशीचे हे दोन्ही खेळाडू मैदानामध्ये आहेत. त्या पद्धतीने आपण पाहतोय लो स्कोरिंग सामने देखील हाय व्होल्टेजचे होतात. या मात्र काय केलं जात आहे निर्धाव चेंडूची सांगता. निर्धाव चेंडूची समाप्ती देखील होते. अप्रतिम गोलंदाजी आपल्या निश्चितच पाहिलं गेलं तर टप्पा दिशेवरती नियंत्रण आणि अचूक टप्पा हेच मात्र या गोलंदाजाला परिपक्व बनवतं. यावेळेचा चेंडू देखील काय खेळला जातं मैदानाच्या आतमध्ये. मयूर याच्या बॅटवरती चेंडू काही अजूनपर्यंत रजवत नाही आहे. निश्चितच विजय अनिल सरपरे माझ्यासोबत जोडले गेलेत आणि आम्हाला दर्शवतात की 3 चेंडू या खेळाडूने फेस केलेत. एकही धाव त्याच्या बॅट मधून आलेली नाहीये. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. अर्थातच पाहायला मिळतो योगेश. यावेळेचा चेंडू उसळी घेणारा पाहायला मिळतो. चेंडू वायूमध्ये चेंडू खाली. या ठिकाणी 2 धावा सहजरित्या पूर्ण केल्या गेल्यात.
देखील संपुष्टात येते. 4 चेंडू या खेळाडूने फेस केले आणि 4 चेंडू मागे एकही धाव न बनवता तो तंबूच्या आतड्याला परतला. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. मयूर एक चेंडू त्याच्या बॅटवरती जरूर आढळला, परंतु तोही झेल त्या ठिकाणी प्राप्त केला गेला आणि तंबूच्या आतड्याला परतला. अर्थातच मयूर शिंदे याची खेळ संपुष्टात येते. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येतोय. सौरभ मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. तर धावसंख्या धावफलकावरती आहे ती मात्र 8 धावा धावफलकावरती आहे. योगेश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतो. या षटकामध्ये अवघ्या 2 धावा, 3 धावा गोलंदाजी खर्च केल्या. यावेळी मात्र 1 धाव जरूर मिळते. एकेर धावच्या मदतीने धावसंख्या 9 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. 24 चेंडूंचा खेळ देखील शेष आहे. 36 धावसंख्येचा पाठलाग देखील करायचा. 9 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. अर्थात 24 चेंडू 27 धावसंख्येची गरज. तुम्हाला 24 चेंडूमध्ये 6.75च्या सरासरीने धावा गोळा कराव्या लागतील. तर सागरसाठी पुन्हा एकदा या ठिकाणी निश्चितच कट्टा ग्रुपच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रति चेंडू जर का त्याने निर्धाव टाकला तर त्याच्यासाठी 100 रुपये पारितोषिक असेल. 100 रुपये पारितोषिक देखील लगावण्यात येतं. आणि ज्यावेळी मात्र सरपरेजी आपण पाहिलं की ज्यावेळी मात्र कट्टा ग्रुपने पारितोषिक लगावलं त्यावेळी त्या गोलंदाजाने चांगली कामगिरी केली आहे. पहिल्या सत्रामध्ये आपण पाहिलं देखील तब्बल 700 रुपये या ठिकाणी आमच्याबरोबर जमा झाले आहेत. आणि ते 3 खेळाडू अर्थातच राजू भगतने चांगली कामगिरी केली त्याच्यासाठी आमच्यापर्यंत 200 रुपये पोहोचते केले गेले आहेत. रणनीतीचं दिलीपने चांगली कामगिरी केली त्याच्यासाठी 300 रुपये पोहोचते केले गेले आहेत. सागरने 2 चेंडू निर्धाव टाकले त्याच्यासाठी 200 रुपये आमच्यापर्यंत पोहोचले आहेत. असे 700 रुपये निश्चितच आमच्यापर्यंत सुपूर्द करण्यात आले आहेत. मैदानाच्या आतमध्ये पाहिलं गेलं तर सौरभ मैदानामध्ये आहे. धावसंख्या 9 धावा धावफलकावरती आहे. 9 रन स्कोर कार्डवरती आतापर्यंत लगावले गेलेत. 27 धावसंख्येची गरज. 9 धावा धावफलकावरती आहेत. 27 धावा 24 चेंडू आणि 27 धावसंख्येची गरज. 24 गेंदे 27 रनांची जरूरत. सागराचा हा चेंडू ऑन साइडला 1 धाव जरुरी येते. एकच धावच्या मदतीने 10 धावा धावफलकावरती लगावल्या जात आहेत. आणि निखिल राजूने पाहिलं गेलं तर 26 धावसंख्येची गरज असेल या सामन्यामध्ये विजय होण्यासाठी. अगदी 26 धावा तुम्हाला सामन्यामध्ये विजय होण्यासाठी बनावाव्या देखील लागतील. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. खुल्या टप्प्याचा हा चेंडू ड्राईव्ह केला. चेंडूला क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी फार वेगाने येतो. 1 धाव जरी या ठिकाणी मिळेल. आणि एकेर धावच्या मदतीने धावसंख्या मात्र पाहिली गेली तर 11 धावा धावफलकावरती लगावल्या जात आहेत. महेश चेनवणकर आता मात्र स्ट्रायकिंग वरती असणाऱ्या 11 धावा धावफलकावरती आहेत. अशा पद्धतीने अजूनही तुम्ही पाहिलं गेलं तर या ठिकाणाहून 25 धावा बनवायची आहेत. आणि महेश चेनवणकर सारखा खेळाडू जर का मैदानामध्ये असेल तरी एक जमण्याची बाजू आहे कारण की तो मोठी फटकेबाजी करू देखील शकेल. आडवा बॅटने केलेला फटका क्षेत्राच्या फार वेगाने चेंडूवरती येईल. 1 धाव जरुरी येते. आणि कट्टा ग्रुप यांच्या माध्यमातून सागरसाठी प्रति निर्धाव चेंडूसाठी जे पारितोषिक लगावण्यात आलंय त्या पारितोषिकाचा हकदार आतापर्यंत तर तो ठरला परंतु या षटकामध्ये विचार केला गेला तर 3 चेंडू मागे 3 धावा देखील येताना पाहायला मिळतात. यावेळेचा चेंडू ऑन साइडला वेट केलं. बॅकफूट वर गेला आणि सुरेख फटका केला जातो. दुहेरी धावेचा फटका येतोय. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या वाढवली जाते. 14 धावा
धाव फलकावरती आहेत. 14 धावा धाव फलकावरती लगावल्या गेल्यात. अजूनही 22 धावसंख्येची गरज आहे. त्या पद्धतीने आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये चालू असलेले तिसरे षटक मैदानामध्ये आहे. 20 चेंडू आणि 22 धावसंख्येची गरज आणि वाली 20 गेंद जीत केली. 22 रनाची जरूरत. गोलंदाज याही वेळा मात्र सुरेख फटका केला जातोय. चेंडूला उचलला आणि फेकून दिला डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये. लेंथला पिक केलं. चेंडू सरळ 2 धावेचा फटका येतोय. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या लगावली जाते. ती मात्र 16 धावा फलकावरती आहेत. 19 चेंडू मागे 20 धावसंख्येची गरज. 19 चेंडू आणि 20 धावसंख्येची गरज. सौरभ स्ट्राईक. या मात्र निर्धाव चेंडू येतोय. पुन्हा एकदा 100 रुपयाचा मानकरी ठरलाय तो मात्र सागर. अर्थातच कट्टा ग्रुप यांच्या माध्यमातून लगावण्यात आलेले ते 100 रुपयाचा पारितोषिक आणि त्या 100 रुपयाचा हकदार पुन्हा एकदा ठरतोय तो मात्र सागर. योगेश यावेळेचा चेंडू बॅकवरती सुरेख फटका केला जातोय. क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येईल. एक धाव करून येते आणि एका धावाच्या मदतीने 17 धावा स्कोर कार्ड वरती लगावल्या गेल्या. 17 धावा धाव फलकावरती आहेत. 36 धावसंख्येचा पाठलाग देखील करायचा आहे. अजूनही जर का आपण विचार केला गेला तर या ठिकाणाहून 19 धावांची गरज आहे. येणारे 17 चेंडू 19 धावसंख्येची गरज. योगेश याचा हा चेंडू काय गेला जात आहे. पंचांकडे दाद मागितली जाते. बोट टाकायच्याकडे सौरभ याचे काही संपुष्टात. तर विचार केला गेला तर या ठिकाणी लेग बिफोर स्वरूपामध्ये खेळाडू बाद होतोय. तुमच्या आकड्याला परतलाय. तिथे जर पाहायला मिळते सौरभ याची खेळी संपुष्टात होती. योगेश याला मात्र मिळालेलं यश प्रत्येक चेंडू नंतर इक्वेशन आणि सिच्युएशन या ठिकाणी बदलताना पाहायला मिळते. धावसंख्या मात्र 17 धावा धाव फलकावरती आहेत. 19 धावसंख्येची गरज आहे. चेंडू मात्र या ठिकाणी आता मात्र विचार केला गेला तर 16 चेंडू आणि 19 धावसंख्येची गरज. मार्कवरती योगेश पुन्हा एकदा सज्ज होईल. नावाने दाखल झालेला सिद्धेश स्ट्राईक वरती आहे. सिद्धेश विरुद्ध योगेश असं कॉन्टॅक्ट मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. चेंडू लोअर फुल टॉस होता. क्षेत्ररक्षक मिडविकेट क्षेत्रामधून येतोय. एक धाव जरी या ठिकाणी अर्जित केली जाते. एकही धावच्या मदतीने धावसंख्या मात्र लगावली जाते. ती मात्र 18 धावा स्कोर कार्डवरती आहेत. अजून 18 धावसंख्येची गरज आहे. 15 चेंडू आणि 18 धावसंख्येची गरज. एक मोठा फटका सामन्याचं चित्र पालटून टाकू शकेल आणि तो मोठा फटका कोण खेळेल हे देखील पाहणं तितकंच गरजेचं असेल. कोणाच्या बॅट मधून येईल तो मोठा फटका. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू बॅकफूट वरती येऊन खेळण्याचा प्रयत्न. चेंडू मात्र निर्धाव स्वरूपाचा येतोय. जलद गतीने टाकला गेलेला हा चेंडू निर्धाव स्वरूपाचा येतोय. तर सागर साठी या ठिकाणी 300 रुपयाचा पारितोषिक जमा करण्यात आलाय. त्याच पद्धतीने दिलीप साठी 300 आणि त्याच पद्धतीने राजू साठी 200 अशी 800 रुपयाचा पारितोषिक
कट्टा ग्रुप यांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध होतोय. गोलंदाज सज्ज होतोय. लोअर फुल टॉस चेंडू क्षेत्ररक्षक आउटच्या माध्यमातून खेळून काढलेला फटका लॉंगऑफचा क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येतोय. एक धाव जोडली येते. 1 धावच्या मदतीने धावसंख्या 19 धावसंख्येत आपल्याला कबड्डी लगावली गेली आहे. अजूनही पाहिलं गेलं तर 17 धावा तुम्हाला बनवायच्या आहेत. 13 चेंडू आणि 17 धावसंख्येची गरज. चेंडू आणि 17 धावा बनवायचे असतील या सामन्याच्या दरम्यान. 13 गेंदे शेष है, जीत के लिए 17 रनों की जरूरत. यावेळी मात्र काय घडलं जातं, यू मिस आय डेफिनेटली हिट फर्निचर डिस्ट्रॉइड. खेळाडू या ठिकाणी बाद. 12 चेंडू 17 धावसंख्येची गरज. बारा चेंडू 17 धावा. दिलीप नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. ते दिलेश निवृत्कर गोलंदाजी मागपडती सज्ज होते. 12 चेंडू आणि 17 धावा. सामना होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून टाकणारा हा सामना पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थानं क्रिकेट आहे. क्रिकेटचा रंगारंग या सोहळ्यामध्ये, क्रिकेटच्या या खेळामध्ये कधी काय घडेल याचा मात्र नेम नाही आहे. क्रिकेट हा खेळ कधी रंकाला राजा आणि राजाला रंक बनवून टाकेल हे कोणीही सांगू शकणार नाहीये. 12 चेंडू 17 धावा. गोलंदाज सज्ज. मोठा फटका जरूर केला जातोय. चेंडू हवेमध्ये आहे आणि मैदानाच्या आतमध्ये चेंडू जरूर येतोय. तदवर मात्र 2 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जात आहेत. 11 चेंडू आणि 15 धावसंख्येची गरज. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसवली जाते. लगावल्या जातात. 21 धावा स्कोर कार्ड वरती आहेत. 21 धावा दाखल कबड्डी लगावल्या गेल्यात. गोलंदाज सज्ज होतोय. पुन्हा एकदा दिलेश. यावेळेचा चेंडू वाढ बॅटने खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतोय. मिडविकेट क्षेत्रामधून 1 धाव जरूर येते. 1 धावच्या मदतीने 22 धावा दाखल कबड्डी पाहायला मिळतात. अजूनही 14 धावसंख्येची गरज आहे. येणारे 10 चेंडू 14 धावसंख्येची गरज. सामन्यामध्ये विजयासाठी चालू असलेला सामना मात्र एका बाजूला रोहिणी 11 विरुद्ध रोहिणी 11 विरुद्ध छोटा साई या 2 संघांदरम्यानची ही लढत पाहायला मिळते. चालू असलेली स्पर्धा गणेश लीला स्पोर्ट्स क्लब आयोजित केल्यास वर्षी रवी पिल्ले चषक 2018. यावेळेचा चेंडू शॉर्ट अंकुल केला जातोय. दुहेरी धावेचा फटका येतोय. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या 24 धावा दाखल कबड्डी लगावली गेली आहे. 12 धावसंख्येची गरज आहे. 9 चेंडू आणि 12 धावसंख्येची गरज. आने वाली गेंदें आपके पास रहेंगी 9 और जीत के लिए 12 रनों की जरूरत. चेंडू द्यायचा मैदानामध्ये. तर गोलंदाजी मागवरती दिलेश पुन्हा एकदा सज्ज स्ट्राईकवरती दिली. धावसंख्या पाहिली गेली तर लगावली गेली. तब्बल 24 धावा दाखल कबड्डी. दुसऱ्या एसीच्या बाहेर टाकला गेलेला हा चेंडू ड्राईव्ह केला जाते. क्षेत्ररक्षक फार वेगाने येतो. शॉर्ट कबड्डी झोनमधून चेंडू उचलेल तर मात्र घेतली गेलेली ही एकेरी धाव आणि 25 धावा दाखल कबड्डी लगावल्या जात आहेत. अजूनही 11 धावा तुम्हाला बनवायच्या असतील. 8 चेंडू आणि 11 धावसंख्येची गरज. यावेळेचा चेंडू ऑन साईडला असून एक फटका केला जातोय. दुहेरी धावेचा फटका येतोय. 9 धावा. 7 चेंडू आणि 9 धावसंख्येची गरज. 7 चेंडू आणि 9 धावांची गरज असेल सामन्याच्या दरम्यान.
7 चेंडू 9 धावसंख्येची गरज. मोर फुल टॉस चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला गेला, क्षेत्ररक्षक मार्गाने येईल. आता मात्र 6 चेंडू आणि 8 धावसंख्येची गरज. 6 चेंडू आणि 8 धावसंख्येची गरज असेल. तब्बल धावा धावपालिकावरती आहेत त्या मात्र 28. 6 चेंडू आणि 8 धावसंख्येची गरज. सहा चेंडू आणि 8 धावसंख्येची गरज. 6 गेंदे शेष, 8 रनाची जरूरत. आणि निश्चितच आपण पाहिलं गेलं तर प्रथम फलंदाजी करणारा छोटा साई या संघाचे 6 फलंदाज बाद झालेत आणि दुसऱ्या सत्रामध्ये फलंदाजी करणारा एका बाजूला रोहिणी जेवण या संघाचे खेळाडू बाद झालेत ते मात्र अवघे 5. तर गोलंदाज सज्ज होतोय. शुभमचा हा चेंडू काय गेलं जातं वाईट प्लस येणारे ह्या 2 धावा. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या धावपालिकावरती लगावली जाते. 30 धावा धावपालिकावरती आहेत. अर्थातच 6 चेंडू आणि 6 धावसंख्येची गरज. एक मोठा फटका सामना उद्ध्वस्त करून जाईल. निश्चितच मोठा फटका येणार का एकेरी दुहेरी धावाने सामना विजयाकडे निश्चितच वाटचाल करेल हे देखील पाहणं गरजेचं असेल. महेश चेंडूरकर स्ट्रायकिंग वरती आहे. शुभम सारखा गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गवरती सज्ज होईल. शुभम थोडंसं दडपण आलंय. 6 चेंडू 6 धावसंख्येची गरज आहे. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू डिक्लेअर झोन मध्ये घेऊन काढला जातो परंतु चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक्झॅक्टली दुहेरी धावेचा हा फटका येतोय. 2 धावेच्या मदतीने 32 धावा धावपालिकावरती लगावल्या गेल्यात. अर्धवट 5 चेंडू आणि 4 धावसंख्येची गरज. 5 चेंडू 4 धावसंख्येची गरज. 5 चेंडू 4 धावसंख्येची गरज असेल सामन्याच्या दरम्यान. तर का जर का मैदानाच्या आतमध्ये महेश चेनवणकर आणि ध्रुव कुर्डीकर याच्या बॅट मधून जर का विनिंग शॉट आला, विनिंगचा फटका आला, विजयी फटका आला तर त्याच्यासाठी 500 रुपयाचा पारितोषिक जरूर दिले जाईल. कट्टा ग्रुपच्या माध्यमातून 500 रुपयाचे पारितोषिक देखील ठेवण्यात आलंय. विजय फटका लगावा आणि 500 रुपये घेऊन जा. आडव्या बॅटने सुरेख फटका केला जातोय. महेश चेनवणकर सुरेख फटका करतोय. 34 धावा धावपालिकावरती आहे. 4 चेंडू आणि 2 धावसंख्येची गरज. जो खेळाडू विजय फटका लगावेल त्याच्यासाठी 500 रुपयाचा पारितोषिक लगावण्यात आलं कट्टा ग्रुपच्या माध्यमातून. म्हणून त्यांनी ते पारितोषिक लावलं. गोलंदाज सज्ज होतोय. पुन्हा एकदा गोलंदाज मार्कवरती. यावेळेचा चेंडू डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल होईल. 1 धाव जरूर येते. सामना मात्र या ठिकाणी बरोबरीत. आणि आता मात्र जर का चेंडू गोलंदाजाने अवांतर टाकला तर फलंदाजाला काही मिळणार नाही. कारण की विजय फटका तुम्हाला खेळायचा आहे आणि त्यासाठी पारितोषिक लगावण्यात आलं कट्टा ग्रुपच्या माध्यमातून. मैदानाच्या आतमध्ये होऊया. सायकिंग वरती असणारा महेश
तर विजय फटक्यासाठी 500 रुपये पारितोषिक. या ठिकाणी काय घडलं जातं मैदानाच्या आतमध्ये. निर्धाव चेंडूची सांगता होती, निर्धाव चेंडूची समाप्ती देखील होती. 35 धावा धापलकावरती आहे, 35 धावा धापलकावरती आहेत. अजूनही 2 बॉल आहेत का? 1 2 बॉल. 2 चेंडू आणि 1 धावसंख्येची गरज. 2 चेंडू आणि 1 धावसंख्येची गरज. 2 चेंडू 1 धावा. जर का एकही गडी न गमावता, जर का एकही गडी न गमावता एकही धाव जर का आली नाही तरी देखील विजय होऊ शकता. विकेट जर का गेली नाही तर फलंदाजी करणारा संघ या ठिकाणी विजेता होऊ शकेल. कारण की छोटासा या संघाचे 6 फलंदाज बाद झालेत आणि फलंदाजी करणारा रोहिणी 11 संघाचे 5 फलंदाज बाद झालेत. आणि त्याचंच कारण आहे, जर का या चेंडूवरती विकेट न जाता चेंडू डॉट आला तर विजय होऊ शकतो फलंदाजी करणारा संघ. तर या ठिकाणी आपण पाहतोय 1 चेंडू आणि 1 धावसंख्येची गरज आहे. गोलंदाज सज्ज. 1 चेंडू आणि 1 धावसंख्येची गरज. काही घडणार या सामन्यामध्ये? विकेट मिळणार का चेंडू या ठिकाणी डॉट येणार? यावेळीचा चेंडू वाईट स्वरूपाचा येतोय आणि या ठिकाणी विजेता संघ ठरतोय. अर्थातच निश्चितच आपण पाहिलं रोहिणी 11 हा संघ या ठिकाणी विजेता संघ ठरतोय. तर आनंदाची बाब ही मात्र कोणासाठी आहे? तर ती आनंदाची बाब ही मात्र आपण पाहतोय कट्टा ग्रुप साठी ही आनंदाची बाब आहे की तुमचे 500 रुपये या ठिकाणी वाचले देखील आहेत. या ठिकाणी टॉस देखील केला जाईल. मधुकर 11 विरुद्ध रोहिणी 11 या 2 संघांच्या दरम्यान टॉस होईल. तर निश्चितच आपण पाहतोय चंद्रकांत शिंदे अर्थात चंद्र सरांचं या ठिकाणी आगमन होतं. तुमचे हार्दिक असं स्वागत आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. आगतम स्वागतम सुस्वागतम. तर परास्त होणारा संघ या ठिकाणी ठरला. अर्थातच आपण पाहिलं छोटा साई तर त्या संघाच्या खेळाडूला या ठिकाणी सन्मानित केलं जातं मॅन ऑफ मॅच. अर्थातच छोटा साई संघाचा योगेश
याला देखील सन्मानित केलं जाईल. योगेश खानविलकर याला मी विनंती करतोय. मॅन ऑफ मॅच योगेश याला या ठिकाणी सन्मानित केलं जातं. मॅन ऑफ मॅच मागील मॅचचा परास्त झालेला हा खेळाडू गणेश कांबळे साहेबांच्या हस्ते सन्मानित केलं जातं. योगेश याला सन्मानित केलं जातं. त्यानंतर विजय संघाचा मॅन ऑफ मॅच महेश चिमणकर या ठिकाणी यायचं. तुम्हाला देखील विजय संघाचा मॅन ऑफ मॅच महेश संदीपजी आंबेकर यांच्या हस्ते सन्मानित केलं जाईल. त्याच पद्धतीने आम्ही मॅन ऑफ मॅच विजय संघाचा त्या पद्धतीने आम्ही आमंत्रित करतो. एका बाजूला राजूला त्या पद्धतीने आम्ही आमंत्रित करतो दिलीपला आणि एका बाजूला असेल अर्थातच सागरसाठी 300 रुपये पारितोषिक आमच्यापर्यंत पोहोचलं. एका बाजूला दिलीप साठी 300 रुपये पारितोषिक आहे. दिलीप तुम्हाला देखील आम्ही विनंती करू या मंचावरती. दिलीप असेल सागर असेल आणि राजू तुम्हाला विनंती आहे. तर या ठिकाणी राजूला दिले 200 रुपये या ठिकाणी जे मात्र आमच्यापर्यंत लगावण्यात आले होते. कट्टा ग्रुप यांच्या हस्ते पारितोषिक लगावण्यात आलं होतं. प्रत्येक निर्धाव चेंडूसाठी ते दिलं जातं. सागरला आम्ही आमंत्रित करतो. दिलीप कुंडूटकर याला मात्र 300 रुपये पारितोषिक लगावण्यात आलं होतं ते त्याला दिलं जातं. बारदार गोलंदाजी दिलीप वेल प्लेट. तर सागर या मंचावरती तुम्हाला देखील 300 रुपये पारितोषिक दिले जाईल. त्या पद्धतीने आपण पुढील होणारा सामना मधुकर 11 लालबाग आणि रोहिणी 11 या दोन संघांदरम्यानची लढत असेल. चंद्रासराला आम्ही विनंती करू तुमच्या हस्ते नाणेफेकीचा कौल देखील केला जाईल. गणेशजी कांबळे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी टॉस केला जाईल.
सचिन शेट्टी साहेबांना विनंती करतो या मंचावरती आपलं देखील हार्दिक असं स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम. टॉस कोण जिंकलं काय? सचिन शेट्टी साहेबांना विनंती करतो या मंचावरती आपलं देखील हार्दिक असं स्वागत आहे. त्यांचाही सन्मान या ठिकाणी आम्ही करणार आहोत थोड्याच वेळामध्ये. मैदानाच्या आतमध्ये आम्ही विनंती करतो, चला क्षेत्ररक्षण शोधून घ्या, त्वरित घाई करायची आहे. मधुकर 11 लालबाग विनंती, आपलं क्षेत्ररक्षण त्वरित शोधून घ्या. मैदानाच्या आतमध्ये होऊया. पंचांचा इशारा येतोय, सामन्याला सुरुवात. आजच्या दिवसामधील अंतिम आणि शेवटचा सामना रंगताना पाहायला मिळतोय. 4 षटकांचा हा सामना गोलंदाज सज्ज. पहिला चेंडू लोअर फुलटॉस होता, नितीजाचा महेश शेगवरकर टाकला गेलेला हा चेंडू भरत पतलाचा हा चेंडू पाहायला मिळाला. एक धाव फलकावरती येताना पाहायला मिळते. आजचा दिवस पाहिला गेला तर संपूर्ण आजचा दिवस हा मात्र गाजवला खऱ्या अर्थानं हेडलीच्या या चेंडूने. हेडलीचा हा चेंडू मात्र वापरला जातो या स्पर्धेच्या माध्यमातून. 120 ग्रामचा असणारा हा चेंडू आणि बॅटने सुरेख फटका केला जातो. क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येतोय. एक धाव जरूर मिळते आणि एकर धावच्या मदतीने धावसंख्या 2 धावा स्कोर कार्डवरती आतापर्यंत लगावल्या गेल्यात. शेवटचा आणि अंतिम लढत मैदानाच्या आतमध्ये आहे. मधुकर 11 लालबाग एका बाजूला आहे, रोहिणी 11 पर या दोन संघांदरम्यानची ही लढत. लालबाग पर गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका ऑन द टो शॉट अंपिल केला जातो. पंचांचा इशारा, दुहेरी धावेचा हा फटका येतोय आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या पाहिली गेली तर लगावली जाते ती मात्र 4 धावा स्कोर कार्डवरती आहेत. चार धावा फलकावरती लगावल्या गेल्यात. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतो. राईट नंबर विकेट. यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा आडव्या बॅटने केलेला फटका, सुरेख फटका पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येईल, तद्वर मात्र एकच धाव तुम्हाला या ठिकाणी मिळणार. एकर धावच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसावली जाते. 5 धावा फलकावरती आहेत. पहिलं झडक या ठिकाणी मार्गस्थ आहे. भरत राठोड गोलंदाजी मार्कवरती आहे. एक तेज तारणारी गोलंदाजी आणि तदनंतर चेंडूला वळवणं
ही कसब या गोलंदाजीच्या माध्यमातून आहे. अचूक टप्पा, दिशेवरती नियंत्रण या गोलंदाजीने सातत्याने राखलंय. या मात्र ऑन साईडला पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. पंचांचा इशारा तो दुहेरी धावेचा. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या 7 या आकड्यावरती पोहोचत असताना पाहायला मिळते. प्रथम फलंदाजी करणारा रोहिणी 11 या संघाची धावसंख्या धावफलकावरती लगावली गेली आहे. अर्थातच 7 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस हा चेंडू पुन्हा एकदा सुरेख फटका केला जातोय. आडव्या बॅटने खेळणारी फटकेबाजी पाहायला मिळते. खऱ्या अर्थानं सुशांत मागील सामन्यामध्ये फार स्वस्तात बाद झाला. अर्थातच डायमंड डकचा शिकार तो मात्र मागील सामन्यामध्ये झाला होता. डायमंड डक कशा पद्धतीने सुशांत मागील सामन्यामध्ये बाद झाला, त्याने एकही चेंडू फेस केला नव्हता, एकही धाव घेतली नव्हती आणि तो रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद झाला होता. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये असे 2 खेळाडू बाद झालेत. त्यामधील भुवनेश्वर कुमार हा मात्र रनआउट नव्हे तर एका आकड्या पद्धतीने क्रिकेटमध्ये एकही चेंडू फेस न करता, एकही धाव न बनवता वाईटच्या स्वरूपामध्ये स्टंपिंग यशस्वीरित्या बाद झाला होता. मैदानामध्ये दुसरे षटक मार्गस्थ होतोय. गोलंदाजी मार्कवरती मनीष सज्ज होताना पाहायला मिळेल. दुसरं षटक मनीष गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय. राईट विकेट या मात्र स्ट्रायकिंग वरती असेल महेश चिंगवणकर. काय घडेल, अजूनही धाबा कितपत बनवल्या जातील हे देखील पाहणं गरजेचं. ऑन साईडला सुरेख फटका, क्षेत्ररक्षक चेंडू खाली. झेल मात्र या ठिकाणी जमिनीला दान दिला जातोय. महेश चिंगवणकरला तुम्ही जे जीवदान बहाल केलं हे फार महागडे देखील ठरू शकेल. येथे एकेरी धाव आणि एकेरी धावच्या मदतीने 10 धावा धावफलकावरती लागायला जातात. क्रिकेटच्या पटलावरती ज्या ज्यावेळी झेल सुटलेत त्यात मोठमोठे उपद्रव क्रिकेटच्या पटलावरती आम्ही घडताना पाहिलेत. गोलंदाजी मार्कवरती आलेला गोलंदाज अर्थातच मनीष पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती दाखल होतोय. यावेळी मात्र आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न, उजव्या यशीच्या बाहेर निघणारा हा चेंडू पाहायला मिळाला. उजव्या यशीच्या बाहेर पिचिंग केलेला हा चेंडू फारच वळण घेतोय आणि अप्रतिम गोलंदाजी मानावी लागेल. या गोलंदाजीच्या माध्यमातून गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतो मनीष. मनीष तो सुशांत. या मात्र काय केलं जातं मैदानाच्या आतमध्ये, महेश चिंगवणकर याची गाडी रुळावरून खाली उतरतीये. अपघात या ठिकाणी झालाय. महेश चिंगवणकर याची खेळी देखील संपुष्टात येते. रनआउटच्या स्वरूपामध्ये बुमरे याची खेळी संपुष्टात. मेन गोलंदाज दर्शन मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. गोलंदाज सज्ज होईल. यावेळेचा चेंडू पडल्यानंतर गरकन गिरकी घेतोय. फलंदाजाची फिरकी देखील घेतोय. धावसंख्या स्थिरावली गेली. अवघ्या 10 धावा धावफलकावरती आहेत. 10 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात. ज्या पद्धतीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये मनीष करतोय, धावांवरती रोख त्याने लगावली आहे आणि या षटकामध्ये धावा मात्र येताना पाहायला मिळत नाहीयेत. अवघी एकच धाव त्याने मात्र खर्ची पाडली आहे. यावेळेचा चेंडू डाव्या यशीच्या बाहेर पिचिंग केला जातो. क्षेत्ररक्षक चेंडू खाली. खेळाडू या ठिकाणी बाद.
सुशांत याची खेळी देखील संपुष्टात आली. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सौरभ दाखल झाला. 10 धावा अवघा धावफलकावरती 4 षटकांचा हा सामना. दुसऱ्या षटक मार्गस्थ. या मात्र आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न देखील होतोय. दर्शन याच्या बॅट मधून खेळून काढलेला हा फटका. 1 धाव जरूर येते आणि एंड ऑफ द सेकंड ओव्हर 2 षटकांचा खेळ संपुष्टात आला. 5.50च्या सरासरीने अवघ्या 11 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. या षटकामध्ये अवघ्या कर्जी पाडल्या या गोलंदाजाने 2 धावा आणि 1 मोठा बळी देखील त्याने मिळवला. तर गोलंदाजी मार्कवरती अप्पन सज्ज होताना पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवरती अप्पन सज्ज होईल. धावसंख्या 11 धावा धावफलकावरती 12 चेंडूचा खेळ देखील अजूनही शेष आहे. गोलंदाज सज्ज होईल अप्पन. गोलंदाजी मार्कवरती राईटमार्ग विकेट टाकला गेला. हा चेंडू मिस. टाइम चूक. चेंडू हवेमध्ये. क्षेत्ररक्षक चेंडू खाली. गुड कॅच ऑफ द क्वालिटी. फलंदाज मात्र बाद. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. अर्थातच दिलीप मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. आज मात्र दिलीपची बॅट शांत आहे आणि एक मोठा फलंदाज अर्थातच दर्शन याची खेळ देखील संपुष्टात येते. पद्धतीने हार्ड हिटर म्हणून ज्याची गणना केली जाते असं दर्शन फार स्वस्तात तंबूच्या आतड्याला परतलाय. पुन्हा एकदा पण सज्ज होईल. यावेळेचा चेंडू काय केला जातोय. डाव्या यष्टीच्या बाहेर टाकला गेलेला हा चेंडू. वाईट +1 अशा 2 धावा जरूर येणार यात काही शंका नाहीये. पंच आमच्याकडे वळतात आणि निश्चितचपणे त्या पद्धतीने आम्ही विचार केला होता त्या पद्धतीचा इशारा पंचांचा आला आणि येणाऱ्या दुहेरी धावा 2 धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसवली जाते. 13 धावा स्कोर कार्डवरती आतापर्यंत पाहिलं गेलं तर लगावला गेला. 13 धावा धावफलकावरती आहेत. 30 षटक मैदानामध्ये मार्गस्थ आहे. चालू असलेला सामना मधुकर 11 लालबाग तर एका बाजूला आहे रोहिणी 11 परळ. या 2 संघांदरम्यानची ही लढत. यावेळी मात्र मिस. टाइम चूक. चेंडू हवेमध्ये. आपण चेंडू खाली येतोय. कोणतीही चुकी करत नाहीये. खेळाडू क्रमांक या ठिकाणी बाद होतोय. चौथा आदरा बसला रोहिणी 11 या संघाला. यावेळीचा चेंडू ऑन साईडला. क्षेत्ररक्षक चेंडू खाली. अप्पन याला यश प्राप्त होतंय. हॅट्रिकची संधी असणार अप्पनला. ऑन हॅट्रिक वरती येतोय आणि सरफराजी 6वा गोलंदाज आहे जो हॅट्रिक वरती आला आजच्या दिवसामध्ये. 6वा गोलंदाज ठरतोय परंतु अजूनही हॅट्रिक झालेली नाहीये. हॅट्रिक कोण घेणार हे देखील एक प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभा राहिलं आणि त्या प्रश्नाचं उत्तर कधीपर्यंत आमच्यापर्यंत येते हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. गोलंदाज अप्पन हॅट्रिक वरती आहे. धावसंख्या पाहिली गेली तर 13 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. हॅट्रिक घेतली जाईल का हे देखील तितकंच पाहणं गरजेचं.
मार्कवरती आपण पुन्हा एकदा सज्ज होईल. हॅट्रिकचा बॉल घेऊन लिगल डिलिव्हरी आणि त्यावरती जर का तुम्ही विकेट प्रस्थापित केली. अनलिगल डिलिव्हरी होती. तुम्ही 3 चेंडू 3 फलंदाजा बाद केली आहे, परंतु अनलिगल डिलिव्हरी होती. 8 चेंडू निर्धाव स्वरूपाचा येतोय. यस मित्रांनो, या गोलंदाजाने 3 चेंडू 3 फलंदाजाला बाद केलं, परंतु दुसरा चेंडू ज्यावेळी तो घेऊन आला त्यावेळी त्याने वाईट टाकला होता. अनलिगल डिलिव्हरी आणि त्याचंच कारण क्रिकेटमध्ये अशी हॅट्रिक गणली जात नाही. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातोय. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसवली जाते. 15 धावा स्कोर कार्ड वरती लगावल्या गेल्यात. 15 धावा धावफलकावरती आहेत. यावेळेचा चेंडू पुरुष दिशाहीन गोलंदाजी केली जाते. दिशेवरचं नियंत्रण मात्र चुकलं आणि त्याचंच कारण अवंत स्वरूपामधून येणारी एकेरी धावसंख्या मात्र 16 धावा धावफलकावरती लगावल्या जातात. 16 धावा धावफलकावरती आहेत. तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर षटक देखील संपुष्टात येतो. 3 षटकांच्या समाप्तीनंतर तब्बल 16 धावा स्कोर कार्ड वरती पाहायला मिळतात. पण याचं हे षटक या ठिकाणी संपुष्टात येतं. सोळा धावा धावफलकावरती आहेत. 16 रन्स. शेवटच्या षटक मैदानामध्ये मार्गस्थ होतो. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज येतो. सतीश गोलंदाजी मार्कवरती दाखल होताना पाहायला मिळतो. 16 धावा, अवघ्या 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. आणि खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर 16 धावा धावफलकावरती आहेत. रन रेटचा आपण विचार करतोय तर 5.33च्या सरासरीने धावा आल्यात. शेवटचे षटक मैदानामध्ये मार्गस्थ होईल. गोलंदाज सज्ज होईल. सतीशच्या स्ट्रायकिंग वरती यावेळी मात्र असणार आहे सिद्धेश. यावेळेचा चेंडू सुरेख फटका कार्पेटच्या साह्याने फार वेगाने क्षेत्ररक्षक चेंडूवरती आला. फेकी अप्रतिम, कलेक्शन खराब आणि त्याचंच कारण या ठिकाणी तुम्हाला मिळणार. त्या मात्र 17 धावा, एकच धावफलकावरती येते आणि 17 धावा आतापर्यंत लगावल्या जातात. गोलंदाज सतीश पुरुष आपल्या गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय. एका लॉंग रनअपने गोलंदाजी करणारा हा गोलंदाज ज्या पद्धतीने गोलंदाजी करतोय आणि ज्या पद्धतीने त्याचा मारा पाहायला मिळतोय, अचूक टप्पा आणि दिशेवरती नियंत्रण सातत्याने ते राहिलं देखील आहे. यावेळेचा हा चेंडू ऑन साईडला शॉर्टबॉल करण्याचा प्रयत्न. एक धाव जरूर येते आणि निश्चितच पाहिलं गेलं तर एकेरी धावावरती समाधान म्हणावं लागतं दोन्ही फलंदाजांना. एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसवली जाते, लगावल्या जातात. त्या मात्र 18 धावा धावफलकावरती आहेत. 18 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. शेवटचा सामना आजच्या दिवसामधील आपण पाहतोय. शेवटची लढत मैदानामध्ये रंगतेय. यावेळी मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. अप्रतिम बहारदार फटका. चेंडू मात्र ट्रॅव्हल होतो. दुहेरी धावेचा हा फटका येईल आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या देखील 20 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. 20 रन्स स्कोर कार्ड वरती आतापर्यंत पाहायला मिळतात.
हॅलो हॅलो. हॅलो. तर या ठिकाणी पाहिलं गेलं तर धावसंख्या धावपलकावरती पाहायला मिळते ती मात्र लगावली गेली 24 धावा धावपलकावरती आहेत. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. ज्या पद्धतीने आपण पाहिलं गेलं 24 धावा धावपलकावरती दुसरा चौकार स्पर्धेच्या माध्यमातून येतोय आणि खेळाडू देखील ठरला. अर्थातच आपण पाहतोय सिद्धेश याच्या बॅटमधून हा चौकार येतो. यावेळेचा चेंडू निस्तांशोक झालाय. चेंडू हॉलमध्ये आहे. क्षेत्ररक्षक चेंडू खाली कोणती चुकी करत नाहीये खेळाडू या ठिकाणी बाद. सिद्धेशाची खेळ संपुष्टात येते. अफलातून झेल त्या ठिकाणी राहुलने पकडला. नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होतोय. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू उसळी घेताना पाहायला मिळतोय. अप्रतिम गोलंदाजी. षटक देखील संपुष्टात येते. चौथं 4 षटकांचा खेळ या ठिकाणी संपुष्टात आला. 4 षटकांच्या समाप्तीनंतर अवघ्या 24 धावा धावपलकावरती आहेत. 25 धावसंख्येचा पाठलाग देखील या ठिकाणी तुम्हाला करावा लागेल. येणारे 24 चेंडू आणि 25 धावसंख्येची गरज. निश्चितच 6.25च्या सरासरी धावा गोळा कराव्या लागतील. क्रिकेटचा हा थरार रंगताना पाहायला मिळतोय. शिवाचा सामना मैदानामध्ये येणं शेष आहे आणि 4 षटकामध्ये तुम्हाला बनवाव्या लागतील त्या मात्र 25 धावा. तर या ठिकाणी आम्ही यथोचित सन्मान देखील करतोय. सचिन शेट्टी साहेबांच्या हस्ते चंद्रा सरांचा यथोचित सन्मान आम्ही करतो देखील आहोत. ज्या पद्धतीने या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. चंद्रा सर एक असा सदीचा खलनायक ज्यांनी मात्र ज्या पद्धतीने टेनिस विश्वावरती आपली झाप छोडली. राहुल 11 हा संघ आणि या संघाच्या माध्यमातून ज्यांच्या माध्यमातून स्वतः संघनायक म्हणून ज्यांनी मात्र अप्रतिम कार्य केलं असा संघनायक अर्थातच चंद्रा सरांचा यथोचित सन्मान केला जातोय. येस लारा. यथोचित सन्मान आम्ही करतो आहोत. येस लारा. तर आम्ही विनंती करतोय सागरजी दौलींना की सचिन शेट्टी साहेबांचा देखील यथोचित सन्मान तुम्ही करावा. यथोचित सन्मान सागरजी दौली यांच्या हस्ते सचिन शेट्टी साहेबांचा यथोचित सन्मान केला जातोय. तर सामन्याला सुरुवात होते. पहिलं सलामी जोडी मैदानामध्ये दाखल झाली. आपण स्ट्राईक वरती नॉन स्ट्राईक वरती यतीन पाहायला मिळतोय. 24 चेंडू 5चा इशारा. 25 धावसंख्येची गरज. 24 चेंडू 25 धावा पाठलाग करायचा असेल. शेवटचे 24 चेंडू आजच्या दिवसामधील तुमच्या समोर येऊन येतोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. अरुण
गोलंदाजी मागवरती सज्ज झालाय. गोलंदाजावरून सज्ज होईल आपला मागवरती. यावेळेचा हा चेंडू पडल्यानंतर उसळी घेतोय. काय केलं जातं मैदानामध्ये. चेंडू मात्र निर्धाव स्वरूपाचा येतोय आणि चेंडू मात्र पहिला निर्धाव स्वरूपाचा आलाय. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर 4 षटकांचा हा सामना आणि 4 षटकामध्ये विजयासाठी 25 धावसंख्येची गरज आहे. आता मात्र 23 चेंडू आणि 25 धावा तुम्हाला बनवाव्या लागतील. गोलंदाज सज्ज होतोय. लोअर फुल टॉस चेंडू कार्पेटच्या साह्याने खेळून काढलेला फटका. क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येतोय. एक धाव जरूर येणार आणि एकेर धावच्या मदतीने संघाचं खातं खोललं जात आहे. एक धाव फलकावरती लगावली जाते. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातो. क्षेत्ररक्षक चेंडू खाली, परंतु काय केलं जातं, चेंडू मात्र झाडावरती आढळला आणि तदनंतर मैदानामध्ये लँड होईल. तोवर मात्र मिळतात 2 धावा. यतीन पाटीलच्या बॅटमधून येणारा हा 2 धावाचा फटका. धावसंख्या 3 धावा फलकावरती लगावल्या जातात. धावसंख्या पाहिली गेली 3 धावा फलकावरती आहेत. अरुण गोलंदाजी मार्कवरती आहे. एक उंच पुरा असा गोलंदाज आहे, मात्र गोलंदाजी मार्कवरती येतो आणि ज्याने मात्र आजचा दिवस खऱ्या अर्थानं गाजवलाय. यावेळेचा चेंडू जो एसटीच्या खूपच बाहेर निघणारा पाहायला मिळाला. निर्धाव स्वरूपाची गोलंदाजी केली जाते. खऱ्या अर्थानं निर्धाव चेंडू येतोय. चेंडू मात्र धावसंख्या स्थिरावली गेली 3 धावा फलकावरती. यतीन पाटील मैदानामध्ये अजूनही स्ट्राईकिंगवरती पाहायला मिळतोय आणि ज्याच्याकडे क्षमता आहे सामना एक हाती विजयी करून देण्याची, असा खेळाडू अजूनही स्ट्राईकिंगवरती आहे. यावेळेचा चेंडू ऑन साईडला शॉर्ट बॉल केला गेलं. डिक्ला झोन मध्ये खेळून काढलेला फटका. 2 धावा येतात. 2 धावीच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली जाते. तब्बल 5 धावा फलकावरती आहेत. अजूनही 20 धावसंख्येची गरज. तर धावसंख्या पाहिली गेली, धावसंख्या फलकावरती आहे ती मात्र अवघ्या 5 धावा फलकावरती दाखवल्या गेल्या. गोलंदाज सज्ज होतो. ओढण्याचा हा चेंडू सुरेख फटके खेळण्याचा प्रयत्न, दिल्ली स्कूप करण्याचा प्रयत्न झाला. चेंडू हवेमध्ये आहे. डिक्ला झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. 1 धाव जरूर येते आणि एकेर धावच्या मदतीने 6 धावा फलकावरती लगावल्या गेल्यात. अर्थातच तुमच्याकडे असतील 18 चेंडू आणि 18 चेंडू मध्ये विजयासाठी 19 धावसंख्येची गरज. गोलंदाज सज्ज होतोय. गोलंदाजी मार्कवरती. यावेळेचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. खोलवर टप्प्याचा चेंडू पाहायला मिळाला. पहिल्या क्षेत्रामध्ये खेळून काढलेला हा फटका. 1 धाव येते आणि एकेर धावच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसवली जाते. ती मात्र 7 चेंडू फलकावरती 7 धावा फलकावरती दाखवल्या गेल्यात. एक धाव येते. 7 धावा फलकावरती आहेत. यावेळेचा हा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका पंच बॅट मधून येतोय. डिक्ला झोन मध्ये खेळून काढलेला फटका. 2 धावा येतात आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या देखील पुढे सरसवली जाते. लगावल्या जातात. 9 धावा स्कोर कार्ड वरती आतापर्यंत पाहायला मिळतात. 9 रन स्कोर कार्ड वरती लगावले गेलेत. 9 धावा फलकावरती आहेत. अजूनही विचार केला गेला तर या ठिकाणाहून 16 धावसंख्येची गरज आहे.
डिक्लेअर झोन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल. पुन्हा एकदा मिळणारी एकेरी धाव आणि एकेरी धावच्या मदतीने धावसंख्या लगावली जाते. 10 धावा धावफलकावरती आहेत. अर्थातच 15 चेंडू आणि 15 धावसंख्येची गरज. सज्ज होतोय. राठमवरती विकेट. यावेळेचा चेंडू मनगड्याच्या साह्याने घेऊन काढलेला फटका क्षेत्राच्या फार वेगाने चेंडूवरती येतोय. फेकी खराब आणि त्याचंच कारण या ठिकाणी दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण केली जाते. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या मात्र धावफलकावरती लगावली गेली. 12 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. 12 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्यात. अजूनही जवळजवळ 14 धावसंख्येची गरज असेल. अजूनही 13 धावा तुम्हाला बनवायच्या असतील या सामन्याच्या दरम्यान विजयासाठी. आणि 13 धावा बनवणं तितकंच गरजेचं असेल. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर लक्ष समोर ठेवण्यात आलं होतं ते मात्र 25 धावसंख्येचं. मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातो. चेंडू पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल होतो. पण याच्या बॅट मधून बहारदार कामगिरी पाहायला मिळते. 2 धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसली जाते. 14 धावा स्कोर कार्ड वरती आतापर्यंत लगावले गेले. 14 धावा धावफलकावरती आहेत. धावा धावफलकावरती लगावल्या जातात. आणि निश्चितच पाहिलं गेलं अजूनही 11 धावसंख्येची गरज देखील असेल या सामन्याच्या दरम्यान. एक धाव जरुरी येतोय आणि हळूहळू पद्धतीने मनगटी फटका पाहायला मिळाला. ऑन साईडच्या क्षेत्रामध्ये खेळून काढलेला हा फटका. एक धाव जरूर खर्ची पाडला जातो गोलंदाजीच्या माध्यमातून. अर्थातच रवी या गोलंदाजीला आम्ही पाहिलं होतं ज्याने मात्र मागील सामन्यामध्ये 2 चेंडू 2 फलंदाजांना देखील बाद केलं होतं. तो गोलंदाज आम्हाला पाहायला मिळाला. मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक संपुष्टात आले. दुसऱ्या 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आहे ती मात्र 15 धावा धावफलकावरती आहे. 14 धावा धावफलकावरती 15 धावा माफ करा 15 धावा धावफलकावरती आहेत. अजूनही 10 धावसंख्येची गरज. दिलीप या मात्र सुरेख फटका केला जातो. देखणा बहारदार फटका. आजचा दिवस मात्र या फटक्याने आणि या देखण्या फटक्याने आम्ही मात्र पाहिलं होते. खऱ्या अर्थानं आजचा दिवस गाजवला या पण्याच्या फलंदाजीने. आणि त्याच्या बॅटमधून निघणारे एक्स्ट्रा कव्हर ड्राईव्हचे जे फटके आहेत ते मात्र बहारदार पाहायला मिळाले. कव्हर ड्राईव्हच्या माध्यमातून तो सातत्याने ही फटकेबाजी करताना आम्ही पाहिलं होतं. तर एक धाव येते. धावसंख्या 16 धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. आने वाली 11 गेंदे और जीत के लिए 9 रनों की जरूरत. 11 चेंडू आणि 9 धावसंख्येची गरज असेल या सामन्यामध्ये विजय होण्यासाठी. दिलीप कुर्डीकर गोलंदाजी मार्कवरती सज्ज होतोय. यावेळेचा चेंडू फिरकी मात्र पडल्यानंतर वळण देखील घेतो. उजव्या यष्टीच्या बाहेर निघणारा हा चेंडू पाहायला मिळाला. महेश शेनवणकर याचा वेध देखील घेतो. धावसंख्या स्थिरवली गेली. अवघ्या 16 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा शॉर्ट अंपिल करण्याचा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये आणि पुन्हा एकदा पाहिलं गेलं तर चेंडू डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल होतो. एक धाव जरूर येते. पंच आम्हाला दर्शवतात एकेरी धावेची मदतीने धावसंख्या लगावली गेली आहे ती मात्र 17 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. 70 रन स्कोर कार्ड वरती आतापर्यंत लगावले गेलेत. अजूनही 8 धावसंख्येची गरज असेल या सामन्यामध्ये विजय प्रस्थापित करण्यासाठी. 9 चेंडू आणि 8 धावसंख्येची गरज आहे. परंतु या ठिकाणाहून 2 ते 3 विकेट जर का आल्या तर सामना मात्र पलटू देखील शकेल. क्रिकेटचा हा रंगारंग सोहळा आजचा पहिला दिवस अर्थातच गणेश लीला स्पोर्ट्स क्लब यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेली कैलासाची रवी पिल्ले चषक 2018 चौथं पर्व या ठिकाणी रंगतं. आणि धावसंख्या जर का आपण पाहिली शेवटचा सामना मैदानामध्ये आहे. एका बाजूला आपण पाहतोय रोहिणी
11 विरुद्ध मधुकर 11 लालबाग या दोन संघांदरम्यानची लढत 24 धावात 4 षटकांच्या संपुष्टात नंतर मात्र लगावण्यात आलं होतं. रोहिणी 11 परवा संघाने 25 धावसंख्येचा पाठलाग करायचा होता. मधुकर 11 या संघाने मात्र आतापर्यंत पाहिलं गेलं तर बनवल्यात त्या मात्र 18 धावा. यावेळेचा चेंडू शॉट अंपुल केला जातोय. हवेमध्ये पाहायला मिळेल. क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येतोय. एक धाव मात्र पळून पुढे केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करत असताना खेळाडू या ठिकाणी यतीन पाटील याची खेळ या ठिकाणी संपुष्टात येते. तर मैदानामध्ये पाहिलं गेलं तर 18 धावा धावफलकावरती आहेत. राहुल मैदानामध्ये दाखल झाला. अजूनही 7 धावसंख्येची गरज आहे. आणि येणाऱ्या चेंडूचा जर का आपण विचार केला अनिलजी सरपरे सर, आपण पाहिलं गेलं तर अजूनही चेंडूचा खेळ शेष आहे. अर्थातच पाहिलं गेलं 18 धावा धावफलकावरती आहेत. गोलंदाज सज्ज. यावेळेचा चेंडू डावे यष्टीच्या बाहेर निघतोय. आता मात्र काय घडणार? मैदानामध्ये 6 चेंडूचा खेळ शेष आहे. 7 धावसंख्येची गरज. 18 धावा धावफलकावरती आहेत. 7 धावा 6 चेंडूमध्ये तुम्हाला बनवाव्या लागतील या सामन्यामध्ये. एकोणीस धावा धावफलकावरती आहेत. 6 चेंडू आणि 6 धावसंख्येची गरज असेल, लक्षात घ्या. 6 चेंडू आणि 6 धावसंख्येची गरज. 19 धावा धावफलकावरती आहेत. 6 चेंडू आणि 6 धावसंख्येची गरज आहे. उद्याच्या दिवशी होणारे सामने या सामने निश्चित तुमच्याबरोबर पोहोचवतो. पहिला सामना तुमच्या समोर येणार आहे विक्रोली विरुद्ध उमारी रेवन अंधेरी या दोन संघांदरम्यानची लढत असेल. दुसरा सामना तुमच्या समोर येताना पाहायला मिळेल. अर्थातच दुसरा सामना तुमच्या समोर असेल गायत्री 11 विरुद्ध ब्रह्मा बॉईज काळा चौकी. यावेळेचा चेंडू ऑन साईडला सुरेख फटका केला जातोय. एक धाव वरून येते. 5 चेंडू आणि 5 धावसंख्येची गरज. उद्याच्या दिवसामध्ये पहिला सामना विक्रोली विरुद्ध उमारी अंधेरी, त्यानंतर गायत्री 11 विरुद्ध ब्रह्मा बॉईज काळा चौकी, त्यानंतर दहिसर बॉईज विरुद्ध उमेश 11 खार, त्यानंतर सँडी एसपी विरुद्ध ओमसाई बांद्रा या संघांच्या दरम्यानची लढत तुम्हाला पाहायला मिळेल. अर्थातच दिग्गजांचा शिरकाव या स्पर्धेमध्ये पाहायला मिळते. ऑन साईडला सुरू फटका. एकच धाव या ठिकाणी मिळणार. 4 चेंडूचा खेळ शेष आहे आणि 4 धावा तुम्हाला या ठिकाणी बनवाव्या लागतील. 4 गेंदे 4 रन नक्की करतात. चार चेंडू आणि 4 धावसंख्येची गरज. 4 चेंडू आणि 4 धावसंख्येची गरज. गोलंदाज सज्ज होतोय. डान्सिंग डाऊन विकेट. ऑन साईडला सुरेख फटका केला जातो. क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येतोय. काय खेळलं जात आहे मैदानामध्ये? चुकी केली आणि क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाही. दगडीचा सिनेमा तुम्ही पाहिला असाल. डॅडींच्या डायलॉगची आठवण देखील आम्हाला झाली. मैदानामध्ये आपण पाहिलं चुकी होतीये. सातत्याने आम्ही म्हणतो देखील पहिली गलती करे वो इंसान, दूसरी गलती करे वो नादान, तीसरी गलती करे वो शैतान, बार बार गलती करे वो पाकिस्तान और हर बात माफ करे वो हिंदुस्तान. या ठिकाणी चुकी झाली आहे.
आणि चुकीला या ठिकाणी भोगावं देखील लागेल. खऱ्या अर्थाने एक एक धाव महत्वाची असताना या ठिकाणी 2 धावा बहाल केल्या गेल्या. येणाऱ्या दुहेरी धावा आणि 2 धावेच्या मदतीने धावसंख्या पाहिली गेली तर लगावली जाते 23 धावा धावफलकावरती. 2 धावसंख्येची गरज, येणारे 3 चेंडू आणि 2 धावसंख्येची गरज. गोलंदाज सज्ज होतोय अर्थातच निलेश. यावेळी मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, खेळाडू बाद. 2 चेंडू 2 धावसंख्येची गरज. दोन चेंडू आणि 2 धावसंख्येची गरज. नवीन फलंदाज मनीष मैदानामध्ये दाखल झालाय. यावेळेचा हा फटका, सुरेख फटका पाहायला मिळतोय. 1 धाव जरुरी येते आणि सामना या ठिकाणी बरोबरीच होऊन पोहोचलाय. 1 चेंडू आणि 1 एरी धावसंख्येची गरज. 1 चेंडू आणि 1 धावसंख्येची गरज असेल या स्पर्धेच्या दरम्यान विजयासाठी पहिला संघ ठरेल जो मात्र विजय नोंदवेल आणि अंतिम सामन्यामध्ये धडक मारेल. उद्याच्या दिवसामध्ये खेळताना तो पाहायला मिळेल. यावेळेचा चेंडू विजय ठरतोय. अर्थातच पाहिलं गेलं तर मधुकर 11 हा संघ या ठिकाणी विजेता संघ ठरतोय. परास्त झाला अर्थातच रोहिणी 11 हा संघ या ठिकाणी पराभूतीच्या छायेखाली गेला. चांगलं क्रिकेट आजच्या दिवसामध्ये राहिलं. पंचांचा विशेषतः आभार मानावा लागेल. निश्चितच आम्ही अनिल जावेगावकर सरांचा देखील आभार मानतो. त्याच पद्धतीने आम्ही आभार मानतो तो मात्र लाराचे भुमरेवशी आणि निश्चितच अनिलजी सरपरे असतील, त्यानंतर संदीपजी असतील, त्यानंतर आम्ही आभार देखील मानू ते मात्र शाहिदभाई यांचे, त्यांच्या साथीला निश्चित अमन देखील होते आणि त्यांचेही आभार देखील मानतो. आजचा दिवस या ठिकाणी संपतोय. आजच्या दिवसामध्ये मॅन ऑफ मॅच, शेवटच्या सामन्याचा मॅन ऑफ मॅच विजय संघाचा अप्पन हा ठरला मॅन ऑफ मॅचचा हकदार. तर पराभूतीच्या छायाखाली जाणारा संघाचा मॅन ऑफ मॅचचा हकदार ठरतो महेश. तर पराभूत झालेला संघाचा खेळाडू या ठिकाणी आम्ही सन्मानित करतोय. अर्थातच महेश याला पराभूत झालेल्या संघाच्या खेळाडूला अर्थातच सन्मानित केले जाते या ठिकाणी मॅन ऑफ मॅच. तर महेश ठरलाय परास्त झालेल्या संघाचा मॅन ऑफ मॅच हकदार. तर सचिनजी शेट्टी साहेबांना आम्ही विनंती करू महेश यायचं आहे या ठिकाणी मॅन ऑफ मॅच वर दिला जाणार आहे. या ठिकाणी आपण अप्पन विजय संघाचा खेळाडू अप्पन याला देखील सन्मानित करतोय मॅन ऑफ मॅच. भुमरे यायचा, भुमरे मॅन ऑफ मॅच आहे. भुमरे महेश चेंडवणकर चला या मॅन ऑफ मॅच. निश्चितच या ठिकाणी आम्ही सन्मानित करतोय. मॅन ऑफ मॅच दिलं जातंय गणेश यांच्या हस्ते. त्यानंतर महेश चेंडवणकर त्वरित घ्यायचं आहे मॅन ऑफ मॅच. महेश चेंडवणकर त्वरित घ्यायचं आहे. महेश चेंडवणकर निश्चितच याचाही मॅन ऑफ मॅच परास्त झाला आणि त्यानंतर देखील एक बहारदार कामगिरी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. त्यांना देखील आम्ही या ठिकाणी सन्मानित करतो आहोत. त्यानंतर आदरणीय सचिनजी शेट्टी साहेबांचा देखील आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून गणेशजी कांबळे साहेबांचा यशस्वी सन्मान आम्ही करतो आहोत. या स्पर्धेच्या माध्यमातून गणेशजी कांबळे साहेबांचा यशस्वी सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत.
यथोचित सन्मान केला जातोय. त्यानंतर आम्ही सचिनजी शेट्टे साहेबांना विनंती करू. आमच्यासोबत आजच्या दिवसामध्ये त्यांचं अनिलजी आवळगावकर सर आमच्यासोबत जुळले होते. त्यांचाही उद्याच्या दिवसामध्ये ते उपस्थित होऊ शकणार नाही आहेत काही कारणास्तव, आणि त्यांचाही यथोचित सन्मान आम्ही देखील करतो आहोत. तर विनंती करू, आम्ही सन्मानित केलं जात आहे अनिलजी आवळगावकर सर. त्यांच्या भूमिकेमध्ये आम्हाला लाभले होते आजच्या दिवसामध्ये, तर आम्ही यथोचित सन्मान या ठिकाणी करतो आहोत. यथोचित सन्मानित केलं जातंय व त्यांचा देखील विशिष्ट आभार देखील मानून एक चांगले कार्य त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. त्यानंतर आजच्या दिवसामध्ये अजयजी पवार यांना आम्ही विनंती करू, संजयजी आंबेकर यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. अजय पवार यांना आम्ही विनंती करतोय, यथोचित सन्मान या ठिकाणी केला जातोय या स्पर्धेच्या माध्यमातून. चंद्र सर देखील सातत्याने या स्पर्धेमध्ये आणि क्रिकेटवरती त्यांचं असणारं नितांत प्रेम हे त्यांना या ठिकाणी सातत्याने घेऊन येतं, आणि या ठिकाणी यथोचित सन्मान देखील केला जातो. आजचा दिवस या ठिकाणी संपुष्टात येतोय. पहिला संघ ठरला जो मात्र अंतिम सामन्यामध्ये धडक मारणारा संघ ठरला मधुकर 11 लालबाग. हा संघ मात्र पुढे सरसावला. गणेश गल्लीमधून येणारे संपूर्ण खेळाडू. आज मात्र पाहिलं गेलं तर पंचांचं चांगलं कार्य राहिलं, आणि विशेषतः आभार मानू निश्चितच लारा भुमरो आणि तदनंतर अनिल आवडेगावकर सर. तदनंतर आम्ही आभार देखील मानू गुणलेखकांचे. अशा पद्धतीने आपण पाहिलं गेलं तर या मैदानावरती चंद्र सर जरूर आमच्यापर्यंत माहिती पोहोचवतात. उमेश महेकर असे खेळाडू आणि ज्यांनी मात्र हे मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं होतं. तर त्यांचं देखील आम्ही नाव तितकंच घेणं गरजेचं. आजचा दिवस या ठिकाणी संपुष्टात येतो. या ठिकाणी जर का आपण विचार केला गेला तर आजच्या दिवसामध्ये आपण पाहिलं गेलं तर मधुकर 11 लालबाग हा संघ पुढे आला. उद्याच्या दिवसामध्ये दिग्गज संघांचा शिरकाव असेल. उद्याच्या दिवसामध्ये तुम्ही उमर 11 अंधेरीला पाहणार, विक्रोलीला पाहणार, सँडी एसपीला पाहणार, ब्रह्मा बॉयज काळा चौकीला पाहणार, ओमकार बसा बांगडा हा संघ देखील उद्याच्या दिवसामध्ये खेळतोय, दहिसर बॉयज देखील उद्याच्या दिवसामध्ये खेळतोय. तर तमाम क्रिकेट रसिकांचा आम्ही या ठिकाणी होऊन आभार मानू की तुम्ही आमच्यासोबत जुळले गेलात, आणि विनंती देखील करू उद्या देखील तुम्ही आमच्यासोबत जुळा. या ठिकाणाहून रजा घेतो. जय जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.